हरे कृष्ण गुरु, मैं तो जी रिकॉर्डिंग करनी शुरू कर दी है। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकयाष्टक्षरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी इति नामिनि। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पश्चिदेशतारिणी। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्रीअद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। शिल प्रपात की जय हो। शिल प्रपात की जय। शिल प्रपात यांचे द्वारा आज आपण अध्यायाचं नाव आहे आता 13वा आपला आता दिवस आहे अभ्यासक्रमाचा आणि आपला 13वा अध्याय आहे तर त्याचं नाव आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभायुन। आता क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय आणि मग त्याद्वारे भगवंतांशी आपण कसे म्हणजे जुळून येणार आहोत किंवा युक्त होणार आहोत, तर हे सगळं आपण अभ्यासणार आहोत आजच्या अध्यायामध्ये। आपण हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत। मग भगवंत कसं आहे तर आपल्याला नेहमी असा आनंद देणार आहे। मग भगवंत आपल्या वेगवेगळ्या शक्तींनी आपल्याला कशा पद्धतीने म्हणजे नित्य आपल्याला आनंद देतो ते म्हणजे काय आहे आणि चेतना म्हणजे काय आहे आणि मग हे म्हणजे हे सगळं म्हणजे क्षेत्र क्षेत्रने याद्वारे आपण कशा पद्धतीने भगवंतांशी युक्त होऊ शकू, म्हणजे ह्या ह्यांचं स्वरूप काय आहे, त्याद्वारे आपण कसे उपभोक्ता असतो किंवा भोक्ता भगवंतांना जे म्हटले आणि मग क्षेत्रज्ञ कोण आहे आणि परम क्षेत्रज्ञ कोण आहे, तर हे सगळं आपण समजून घेणार आहोत। आता आपण पुढे जाऊ। राधा गोविंदजी आणि शिल प्रभुपाद नरसिंहदेव यांना प्रणाम करून आपण आपला अभ्यास आता सुरू करू। ह्याच्या पुढची स्थिती हा इथे काय आहे तर एकूण 13व्या अध्यायात आपल्याला भगवंतांनी आतापर्यंत म्हणजे काय काय सांगितले तर हे इथे थोडक्यात एक उजळणी आहे। तर भक्ती हे सर्वोच्च असेल, भक्ती मार्ग किंवा भक्ती, तर मग ह्या भक्ती च जे सांगितलंय सर्वोच्च म्हणजे भक्ती मार्ग आहे, तर मग ह्याचं ज्ञान का सांगितलंय आपल्याला असं वाटेल ना, आपल्याला का भगवंत क्षेत्र क्षेत्रज्ञ माहिती देत आहेत, तर हे आपण समजून घेऊ। खरं तर संपूर्ण भगवद्गीता ही कशी आहे, भक्ती आहे। 1 ते 6 अध्यायामध्ये काय की कर्मातून भक्ती कशी मिळवायची, म्हणजे वेगवेगळं आपण कर्म कसं मिळवून भक्ती मार्गावर कसं यायचं, वेगवेगळी साधनं भक्ती मार्गावर येण्यासाठी। मग शेवटच्या 6 अध्यायामध्ये ज्ञानाद्वारे आपण कसं मिळवायची भक्ती आणि मग मधले 6 आहेत ते भक्तीची चर्चा आहे, म्हणजे भक्ती मार्ग कसा आहे आणि भगवंतांची भक्ती कशी प्राप्त करायची किंवा भक्ती मार्गावर जुडं कसं व्हायचं। मग तसं 12व्या अध्यायात कृष्णाने काय सांगितलं, वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म मृत्यूपासून कसं मुक्त ते करतात
आणि मग शेवटचे 6 अध्याय काय, तर भौतिक जगापासून आपण कसं मुक्त स्वतःला करण्यासाठी, जे तत्वज्ञानाचं ज्ञान आहे, म्हणजे भौतिक जग म्हणजे काय, प्रकृतीचे 3 गुण, तर त्यांच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो ते ज्ञान आहे. या ज्ञानाचा उपयोग करून आपण मायेपासून अलिप्त, म्हणजे मायाच्या मध्ये जे मायाचं नियंत्रण असतं या भौतिक प्रकृतीवर, ते 3 गुणांच्या प्रभावात आपण असतो, या 3 गुणांच्या बंधनातून आपण स्वतःला कसं मुक्त करायचं, तर यासाठी आपण काय करतो, म्हणजे हे ज्ञान संपादन करून मग कृष्णांकडे कसं आसक्त व्हायचं, म्हणजे कृष्णामध्ये रुची आपली कशी वाढेल आणि त्याद्वारे आपली मुक्ती कशी होईल, म्हणजे जेव्हा कृष्णाविषयी आपली भक्ती रुची आसरते तेव्हा काय होतं, आपण भक्ती मार्गावर दृढ होतो. आणि मग जेव्हा आपण भक्ती करण्यासाठी ह्या सगळ्या ज्ञानाचा उपयोग करू तेव्हा काय होतं, तो भक्तीचा एक भागच असतो. आता हे सगळं आपण अभ्यासले, आता आपण अशाच पद्धतीचं ज्ञान आहे ते अभ्यासणार आहोत. मग आता इथे प्रकृती म्हणजे काय, तर भौतिक निसर्ग म्हणजे काय, की जी भौतिक सृष्टी पाहतो किंवा जो निसर्ग पाहतो तो म्हणजे काय, प्रकृती आहे. मग म्हणजे आपलं जे कार्यक्षेत्र, म्हणजे जीवात्मा जेव्हा ह्या भौतिक प्रकृतीमध्ये किंवा सृष्टी म्हणजे आपण ज्याला म्हणतो तर इथे येतो, तर त्याचं जे कार्यक्षेत्र असतं त्याला म्हणायचं प्रकृती, भौतिक प्रकृती. मग त्याला त्याचं जे काही म्हणजे कार्यक्षेत्र असतो, म्हणजे त्याच्या वेगवेगळ्या इच्छा आणि जे काही त्याची म्हणजे इच्छा आकांक्षा असतात त्यानुसार त्याला त्याच्या इच्छेनुसार त्याला जे काही कार्यक्षेत्र मिळतं ते म्हणजे काय असतं, शरीर असतं. म्हणजे काय की हा आपण बद्ध जीव आहोत आणि हा भौतिक म्हणजे सृष्टीमध्ये आपण येतो आणि मग भौतिक सृष्टीमध्ये आल्यावर बद्ध जीवाचं कार्यक्षेत्र म्हणजे काय, की भौतिक सृष्टी म्हणजे भौतिक प्रकृती म्हणतात त्याला, मग आध्यात्मिक संज्ञा त्याची, तर ती त्याला शरीर प्रदान करते आणि ते म्हणजे काय तर आपलं क्षेत्र असतं. मग आता ह्या क्षेत्रामध्ये जो असतो तो जीवात्मा, मग तो काय करतो, या क्षेत्रामध्ये असून तो बद्ध जीवात्मा म्हटलं, म्हणजे एक क्षेत्र जे मिळालं भौतिक प्रकृतीला, भौतिक प्रकृतीकडून ह्या जीवात्म्याला, तर ते म्हणजे आपलं शरीर, त्याद्वारे आपण वेगवेगळ्या इच्छा आपल्या आकांक्षा इंद्रिय तृप्तीच्या गोष्टी आणि आपलं कर्म करत असतो. मग करत असताना काय होतं, आपण ह्या प्रकृतीचा उपयोग उपभोग घेतो एक प्रकारे, हो ना, आपल्याला मर्यादित जे कार्यक्षेत्र मिळतं म्हणजे आपलं शरीर, त्याद्वारे आपलं कर्म घडतं, म्हणजे हे भौतिक प्रकृती आपल्याला आल्या आल्या प्रदान करते ह्या भौतिक प्रकृतीमध्ये, आणि त्याद्वारे आपण जो उपभोग घेणारा जो जीवात्मा असतो ह्या भौतिक प्रकृतीच्या मिळालेल्या कार्यक्षेत्राचा, तर त्याला काय म्हणायचं, पुरुष असं म्हणायचं. आणि मग क्षेत्र म्हणजे काय, आपलं शरीर आहे, म्हणजे शरीराच्या माध्यमातून आपण हे कर्म करतो. आणि मग पुढे काय म्हटलंय, की आता जी स्लाइड दिसत नाही, हरे कृष्ण, हा असं असू दे, हा त्याच्या शरीरात जो आत्मा असतो, म्हणजे त्याच्या शरीरामध्ये जो आत्मा असतो, तर तो कोण आहे, क्षेत्रज्ञ म्हणते, म्हणजे जो जीवात्मा म्हणून आपण येतो बद्ध जीव म्हणून, तर आपला जो आत्मा असतो म्हणजे व्यष्टी आत्मा, की ज्याला आपल्या वैयक्तिक शरीरापुरते माहिती असते आणि त्याला आपलं शरीर हेच कार्यक्षेत्र असतं, पण त्याला इतर शरीराविषयी माहिती नसते. मग असा जो आपल्या शरीरामध्ये वैयक्तिक आत्मा असतो त्याला म्हणायचं, म्हणजे तो आपला व्यष्टी आत्मा झाला, तर तो म्हणजे काय आहे, क्षेत्रज्ञ आहे. आणि मग परमात्मा म्हणजे काय, की आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत परमात्मा स्वरूपात हृदयामध्ये स्थित आहेत. मग तो कसा असतो, की निरीक्षक म्हणजे जो आहे तो साक्षी असतो, तोही आत्मा. मग तो जो आत्मा आहे त्याला कसं, भगवंत चराचरात व्यापलेले आहेत ब्रह्मांडामध्ये, मग त्याला प्रत्येक शरीराविषयी प्रत्येक युनिविषयी त्याला ज्ञान असतं किंवा ते जाणतात प्रत्येकाला, म्हणजे अशा पद्धतीने ते कसे आहेत, ते देखील क्षेत्रज्ञ आहेत. पण आपल्यात आणि त्यांच्यात फरक काय, की त्यांना म्हणायचं परम क्षेत्रज्ञ आणि आपला आत्मा जो काय तो म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, की ते कसे आहेत, अच्युत आहेत, म्हणजे नाश न मावणारे. आपला क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा कसा आहे, तर च्युत आहे, म्हणून एक च्युत क्षेत्रज्ञ म्हणजे हा आत्मा, आपला व्यष्टी आत्मा म्हणजे वैयक्तिक, व्यष्टी म्हणजे आपला वैयक्तिक आत्मा. आणि जो
म्हणजे परमात्मा स्वरूपात भगवंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. तर ते म्हणजे काय परम क्षेत्रज्ञ पण त्यांना म्हटले, किंवा तो जो क्षेत्रज्ञ आहे तर म्हणजे ते देखील भगवंत देखील क्षेत्रज्ञ असतात. मग त्यांना काय म्हटले तर अच्युत असं, मग अच्युत ते म्हणजे परमात्मा स्वरूपातील भगवंतांचं रूप आहे. मग त्यांना म्हणायचं क्षेत्रज्ञ. मग हे दोन्ही क्षेत्रज्ञ जरी असले तरी परम क्षेत्रज्ञ म्हणजे परमात्मा स्वरूपातील भगवंत, आणि आपण आत्मा म्हणून जीवात्मक अंश आहोत भगवंतांचे. म्हणून आपल्याला काय म्हणायचं क्षेत्रज्ञ असं म्हणायचं, आपला जो आत्मा असतो आपल्या शरीरामध्ये उपस्थित. मग आपलं ज्ञान म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, आपण ज्ञानाची प्राप्ती करून घेणार आहोत म्हणजे काय, तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ ह्यांना समजून घ्यायचं. आणि मग ह्या ज्ञानाचं ध्येय काय आहे, म्हणजे हे सगळं कशाला आपण मिळवायचं, तर आपण परमात्मांना समजून घेणं आणि परमात्मांना समजून घेऊन त्यांची स्वरूप स्थिती समजून घेऊन, म्हणजे काय परमात्मा स्वरूपाचे जे श्रीकृष्ण आहेत त्यांना समजून घेऊन आपण त्यांच्या संतुष्टीसाठी जेव्हा कार्य करतो तेव्हा ते ज्ञानाचं ध्येय ठरतं. मग आता आपण पुढे जाऊ. तेरा पॉइंट 1 ते 2. हरे कृष्ण. हाँ अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती, स्वभाव, पुरुष, भोग घेणार आणि क्षेत्र आणि क्षेत्रच जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. परम पुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीरातला जाणतो त्याला क्षेत्रज म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता म्हणजे भगवंतांना अर्जुनाने विचारले की मला म्हणजे परम पुरुष म्हणजे परम प्रकृती म्हणजे काय, किंवा पुरुष म्हणजे काय, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा, किंवा ज्ञान आणि ज्ञेय काय ते जाणून घ्यायचं नेमकं, या ज्ञानातून आपण काय जाणून घ्यायचं हे समजून घ्यायचंय, आणि मग याविषयी जाणून घ्यायची इच्छा आहे. मग तेव्हा भगवंत काय म्हणाले की या शरीराला आपण क्षेत्र म्हणलंय, म्हणजे मी जसं सांगितलं असता की आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये जेव्हा येतो तेव्हा आपल्याला आपल्यासारख्या बद्ध जीवाचं कार्यक्षेत्र म्हणजे काय, तर भौतिक प्रकृतीवर आपण प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करतो, आणि मग काय होतं आपल्या क्षमतेनुसार आपल्याला जे कार्यक्षेत्र प्राप्त होतं त्याला शरीर असं म्हणते. आणि मग शरीर कसं बनलंय, इंद्रियांनी बनलंय, आणि मग इंद्रियांनी आपण काय करतो इंद्रिय भोग घेत असतो, आणि त्याद्वारे आपण काय करतो मग एक प्रकारे इंद्रिय भोग जे घेत असतो, तर त्यासाठी आपल्याला आपल्या क्षमतेनुसार भौतिक प्रकृती कार्यक्षेत्र उपलब्ध करून देते, आणि म्हणून त्याला काय म्हटलं क्षेत्र असं म्हटलं. आणि मग मनुष्य काय करतो तर आपल्या शरीराशी म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे जे शरीराची वेगवेगळी कर्म करत असतो, आणि मग ती करत असताना म्हणजे ती त्याच्याकडून वेगवेगळी कर्म घडत असतात, मग तो आपल्या शरीराशी काय करतो जीवात्मा तादात्म्य करून घेतो, आणि मग त्याला काय म्हणते क्षेत्रज्ञ असं म्हणते. म्हणजे पहा आपल्या शरीराला लहानपण वृद्धापकाळ अशा अनेक म्हणजे अवस्थातून जावं लागतं, मग व्यक्ती तीच राहते हो की नाही. म्हणजे काय की हा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञामधला भेद आहे, म्हणजे काय की जीवात्मा म्हणून आपण तेच असतो, फक्त आपल्या शरीराला ह्या अवस्थेत, पण आपण कोण आहोत शरीर नसून आत्मा आहोत हो की नाही. आणि म्हणून काय होतं की आपल्याला या वेगवेगळ्या शरीराला स्थित्यंतरांना सामोरं जायला लागतं, पण आपल्या देहाचा स्वामी कोण आहे तर आपला आत्मा, म्हणून त्याला काय म्हटलं क्षेत्रज्ञ असं म्हटलंय बरं का. आणि मग आपल्याला ह्या उपाधी मिळतात की मी मनुष्य आहे, मी स्त्री आहे, मी पुत्र आहे, मी मांजर आहे, म्हणजे हे आपण जसं शरीराला म्हणजे आपण या उपाधी कशामुळे मिळतात, तर जसं आपण कपडे घालतो आणि एक जुना कपडा झाला की तो टाकून देतो आणि नवीन कपडा घालतो, तर तसंच आपलं शरीर काय करतं मृत्यूच्या वेळी आपलं म्हणजे जुन्या शरीराचा त्याग करतं आणि नवीन शरीर धारण करतं. आणि म्हणून कसं म्हटलं की हा आपल्या शरीराला उपाधी आहेत, म्हणजे आपल्याला भौतिक प्रकृतीमध्ये आल्यावर ही प्रकृती असं आपल्याला शरीर प्रदान करते, आणि मग म्हणून याचा जो स्वामी असतो तर तो म्हणजे क्षेत्रज्ञ, आणि शरीराला क्षेत्र म्हटलंय. मग आता आपण पुढे बघू की भगवंत आता आपल्याला पुढं म्हणजे काय ज्ञान देतात ते. 13.3. क्षेत्रज्ञांचापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत. क्षेत्र क्षेत्र यदो ज्ञयो ज्ञानम यत्त ज्ञान मतम मम. हे भारता, मी सर्व शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण, आणि शरीर आणि त्यांच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण.
आता भगवंत राय म्हणतात हे भारता, म्हणजे अर्जुनाला संबोधतात, म्हणजे भरतराजाचा तो पुढचा वंशज आहे ना, म्हणून त्याला प्रोत्साहन देण्यासाठी काय म्हणतात हे भारता, म्हणजे अशा म्हणजे पुण्यवान राजाचा तो वंशज आहे, मग त्या दृष्टीने ते त्याला अशा पद्धतीने संबोधन करतात. मग ते काय म्हणतात सगळ्या शरीरामध्ये सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण, आणि हे शरीर आणि त्याचे क्षेत्रज्ञ जाणणे म्हणजे ज्ञान आहे. म्हणजे काय भगवंत प्रत्येकाच्या शरीरामध्ये कसे असतात तर परमात्मा स्वरूपात ते स्थित असतात. आणि मग आपल्या शरीरामध्ये कसे दोन आत्मे आहेत, म्हणजे आपला व्यक्तिगत आत्मा ज्याला मी आता सांगितलं व्यष्टी आत्मा, आणि परमात्मा म्हणजे काय भगवंतांचं विस्तारित रूप आहे आपल्यासाठी, आपल्यासारख्या बद्ध जीवांसाठी आपल्या हृदयात ते स्थित असतात. मग भगवंत काय म्हणतात मी सुद्धा क्षेत्रज्ञ आहे, परंतु शरीरातील जीवात्मा म्हणजे भगवंत नाहीये, हो की नाही? म्हणजे भगवंत कसे सच्चिदानंद आहेत, आणि त्यामुळं भगवंत हा परमात्मा आहे. आणि मग प्रत्येक देहामध्ये कसे असतात ते परमात्मा स्वरूपात उपस्थित असतात, ते चित्रात दाखवले पहा. मग त्यामुळं भगवद्गीतेतून आपल्याला काय समजतं की क्षेत्र आणि क्षेत्र तर यांचा आपण अभ्यास करतो अगदी सूक्ष्म पद्धतीनं, आणि मग त्याला त्यातून आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. म्हणजे काय भगवंत हे प्रत्येकाच्या शरीरातील कार्यक्षेत्राचं त्यांना ज्ञान असतं, आणि मग जीवाला फक्त आपल्या शरीरापुरतं ज्ञान असतं, हो की नाही? इतरांच्या शरीराचं असू शकत नाही, आणि परमात्मा सगळ्या शरीरामध्ये उपस्थित असतात. म्हणून त्यांना काय म्हटलंय की ते म्हणजे जसं एखादं उदाहरण घेऊ आपण की एक राजा आहे, तर त्याला आपल्या म्हणजे सगळ्या म्हणजे प्रासादाचं आणि पूर्ण नागरिकांकडे असणारे संपत्तीचं राज्यातल्या ज्ञान असतं. पण एखादा जर नागरिक असेल तर त्याला फक्त आपल्या म्हणजे आपल्या स्वतःची जमीन किती आहे, आपली स्वतःची किती संपत्ती एवढंच माहित असतं ना. मग हाच अगदी फरक आपला म्हणजे क्षेत्रज्ञ जो आहे म्हणजे आपला व्यक्तिगत आत्मा त्याच्यामध्ये आणि परमात्मा मध्ये आहे. म्हणजे म्हणून त्याला काय म्हटले भगवंत देखील क्षेत्रज्ञ आहेत, पण भगवंत परम क्षेत्रज्ञ आहेत, आणि जीव हा शरीराचा केवळ क्षेत्रज्ञ आहे. आणि मग वेदानुसार म्हणजे शरीर जीव परमात्मा यांचं स्वरूप जेव्हा आपण जाणून घेतो तेव्हा त्याला काय म्हणायचं आपण हे ज्ञान प्राप्त करतो, म्हणजे हे जाणणं म्हणजे ज्ञानाची प्राप्ती होणं. आता आपण पुढे जाऊ. हाँ, ही भौतिक सृष्टी म्हणजे काय आपलं कार्यक्षेत्र आहे जीवांसाठीच, म्हणजे भौतिक प्रकृती. आणि मग हे भौतिक जगत कार्यक्षेत्र म्हणजे काय तर म्हणजे या भौतिक प्रकृतीमध्ये भगवंतांनी आपल्याला ज्या आवश्यकता आपल्या पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या जीवात्मासाठी जे काही म्हणजे आवश्यकता पुरवण्यासाठी जे काही उपलब्ध म्हणजे सुविधा करून दिलेले, तर त्याद्वारे आपल्याला काय मिळतं आपलं जे पूर्वकर्म आहे त्यानुसार आपल्याला ती शरीर प्रदान करते, आणि त्यानुसार आपलं कर्म घडत जातं. म्हणून प्रकृतीचा भोक्ता म्हणजे काय आहे जीव आहे. आणि मग त्याच्यापेक्षा म्हणजे आता हा जो भोक्ता असतो तो काय करत असतो प्रकृतीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत असतो, आपला स्वभाव असतो किंवा प्रवृत्ती असते ह्या जीवाची की ह्या प्रकृतीवर नियंत्रण करायचं. पण आपल्यापेक्षाही परम नियंत्रक आहेत ते म्हणजे कोण आहे श्रीकृष्ण आहेत. म्हणून भगवंत कसे आहेत परम नियंत्रक आहेत. आता आपण पुढे जाऊ. हा पतिवर्ती हरे कृष्ण 13.5 क्षेत्राचे आणि क्षेत्रजाचे हे ज्ञान विविध ऋषींना विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामासहित वेदांत सूत्रामध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता क्षेत्राचं किंवा क्षेत्रज्ञाचं ज्ञान हे कुठे आहे तर पूर्वी कशी होती की म्हणजे जी परंपरा होती तर त्यानुसार विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले बरं का. आणि मग तिथे कसं आहे की विद्वान जे आहेत किंवा ज्ञानी आहेत की तर ते काय करतात असे आदर्श अधिकारी व्यक्ती असतात ते परंपरानुसार म्हणजे आपल्याला हे ज्ञान देत असतात. मग वेदांतांचं प्रमाण पूर्वाचार्यांनी प्रमाण त्यांच्याकडे दिलेली असतात बरोबर की नाही. आपण गुरु शिष्य परंपरा जशी अभ्यासली त्यानुसार मग वेदांताचं प्रमाण श्रीकृष्ण आत्मा आणि परमात्मा आहे तर ह्याचं वर्णन करतात बरं का. मग असं कोणी वर्णन केलं तर स्वतः व्यासदेवाने वेदांत सूत्रामध्ये त्याचं वर्णन केलंय की श्रीकृष्णच एक प्रमाण आहेत आणि त्यांच्या व्यतिरिक्त कोण तर व्यासदेव बरं का. आणि त्यामुळं कसं मूळ वेदामध्ये सुद्धा विशेष करून कंठोपनिषद मध्ये काय सांगितलंय की आत्मा परमात्मा आणि शरीर यांच्यातील भेद सांगितलाय. आणि अशा पद्धतीनं क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाविषयीचं ज्ञान तिथे सांगितलंय. मग तिथे काय सांगितलंय की
जेव्हा जीव जो असतो त्याला कार्यक्षेत्र असतं, क्षेत्र म्हणजे शरीर म्हणजे त्याचं, मग त्या क्षेत्रामध्ये कोण असतं तर आत्मा आणि परमात्मा हे दोन क्षेत्रज्ञ असतात, बरं का, हे ज्ञान. आणि मग हा जो क्षेत्रज्ञ आहे तर मग हा भगवंतांच्या शक्तीची एक प्रकट अवस्था काय असते तर ती त्याला म्हणायचं अन्नमय कोश किंवा अन्नमय नावाने जाणली जाते. मग जेव्हा परमसत्याचं भौतिक सृष्टीतलं म्हणजे साक्षात्कार तर त्याला म्हणायचं म्हणजे अन्नमय कोश. मग प्राणमय कोश म्हणजे काय की प्राणशक्तीचा परमसत्याचा साक्षात्कार म्हणजे आपला आत्मा. अन्नमय कोश म्हणजे आपलं शरीर, बरं का. आज ज्ञानमय स्तरामध्ये अनुभूतीच्या स्तरावर म्हणजे प्राणशक्तीपासून पुढे चिंतन संवेदना ह्या संकल्पापर्यंत जेव्हा उन्नत होतं तर त्याला म्हणायचं म्हणजे पुढे विज्ञानमय कोश असं म्हणतात. आणि मग ह्या साक्षात्कारामध्ये जेव्हा जीवाला कळून चुकतं की आपण कोण आहोत, मन आणि आपलं प्राण यापासून भिन्न आहोत, म्हणजे कोण आपण शरीर नसून आत्मा आहोत, म्हणजे ही जी परमोच्च अवस्था आहे त्याला काय म्हणायचं आनंदमय. तर ह्या तीन म्हणजे पहिल्या तीन ज्या अवस्था आहेत ह्या भौतिक क्षेत्राशी संबंधित येतात आपल्या, आणि त्याच्या पलीकडे कोण आहेत, भगवंत आहेत, म्हणून ते कसे आनंदमय आहेत. मग हे सगळं वेदामध्ये दिलेलं आहे. मग आता आपण पुढे हा मग हे टप्पे आपण समजून घेतले की आपण कसं ज्ञानामध्ये उन्नत होतो, म्हणजे अन्नमय कोशातून त्यानंतर प्राणमय कोश, प्राणमय मधून विज्ञानमय आणि त्यानंतर मग पुढे आनंदमय. तर हे सगळे टप्पे आहेत, म्हणजे हे पाच टप्पे आहेत, अन्नमय, त्यानंतर प्राणमय, ज्ञानमय, विज्ञानमय आणि आनंदमय. तर ह्या पद्धतीची आत्मसाक्षात्काराचे जे टप्पे आहेत त्याद्वारे आपण ह्या भाग समजून घेतला. मग ह्या तीन जे टप्पे आहेत त्यामध्ये म्हणजे आपल्या भौतिक स्तरावर सर्व गोष्टी असतात आणि ह्याच्या पलीकडं भगवंत आहेत, म्हणजे आनंदमय कोश, म्हणजे जो आनंदमय अनुभव घेत असतो आपण, किंवा भगवंत भगवंत काय करतात तर ह्या सगळ्यामध्ये स्वतःचा विस्तार करतात आणि त्याद्वारे मग आपल्याला आनंदाची अनुभूती येते. मग आता आपण पुढे जाऊ. हां 11.13.67 पंचमहाभूते नित्य अहंकार बुद्धी अव्यक्त 10 इंद्रिये आणि मन, 5 इंद्रिय विषय इच्छा द्वेष सुख दुःख समूह चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारासहित संक्षेपणे क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्णा. मग आता पहा की 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, बरं का, म्हणजे हे 10 झाले. मग 5 इंद्रियांचे विषय 15 झाले, पंचतत्व मग हे झाले 20. मग मन बुद्धी अहंकार म्हणजे हे 23 झाले आणि त्रिगुण म्हणजे 24. तर अशी जी 24 आहे तर ह्यांना काय म्हटलंय, महत्तत्व म्हटलंय आणि ह्या सगळ्या समूहालाच काय म्हटलंय, क्षेत्र असं म्हटलंय, बरं का. आणि मग ह्या 24 तत्वांचं पृथक्करण अध्ययन म्हणजे ह्या क्षेत्राचं स्वरूप असतं, बरं का. म्हणजे इच्छा द्वेष सुख दुःख हे सगळं शरीरातल्या पंचमहाभूतांचं प्रतीक असणारे विकार आहेत. आणि मग त्याद्वारे काय होतं तर या सूक्ष्म तत्वांचा या क्षेत्रामध्ये प्रकटीकरण होतं. मग पंचमहाभूतातलं मिथ्या अहंकाराचं म्हणजे स्थूल प्रतीक काय, तर मिथ्या अहंकार हा तामस बुद्धीचा आहे, किंवा तामस बुद्धी म्हणजे काय तर अव्यक्त त्रिगुणांचं प्रतीक आहे. म्हणजे अशा पद्धतीने प्रकटीकरण होत राहतं. आणि मग आपलं जे हे शरीर आहे तर ह्याला काय म्हटलंय, तर ह्या सर्व घटकांचे प्रतीक आहे. आणि त्यामुळे काय होतं, ह्या शरीरामध्ये स्थित्यंतर येतात, बाकी म्हणजे आप होते आपला होतो, म्हणजे आपली आपली ठराविक नंतर प्रजनन आणि क्ष आणि विनाश, म्हणजे तसं आपला जो क्षेत्र आहे तर ते काय अशाश्वत आहे किंवा अनित्य आहे. म्हणजे प्राप्तिकत्व कसं आहे म्हटलं की अत्य, म्हणजे आपलं काय होतं की एक शरीर बदलून प्रत्येक वेळी मृत्यूच्या वेळेस आपला आत्मा दुसरा शरीर घेतो. मग तथापि ह्या क्षेत्राचा स्वामी कोण आहे, तर भगवंत आहे, म्हणजे कोण तर परम क्षेत्रज्ञ. आणि मग क्षेत्राचा स्वामी कोण आहे, शरीर रूपी क्षेत्राचा, तर तो म्हणजे आपला आत्मा, म्हणजे हा स्वामी आहे तो ह्यापासून वेगळा आहे असं सांगितलं. म्हणजे आपलं शरीर या सगळ्या घटकांनी बनतो आणि त्याचा स्वामी म्हणजे आपला आत्मा असं थोडक्यात आपण समजून घेऊ की त्याला क्षेत्रज्ञ म्हटलंय. नाही तर आपल्या शरीराचं हे म्हणजे शरीराचा रथ सांगितलं तर त्यामध्ये काय आहे, तर हे पंचमहाभूते म्हणजे काय, तरी
हे रथाचे घोडे आहेत. आपलं मन म्हणजे काय आहे तर ती लगाम आहे, आणि आपली बुद्धी म्हणजे काय आहे चालक आहे, आणि आपला आत्मा म्हणजे काय प्रवासी आहे. म्हणजे अशा प्रकारे आपला क्षेत्रज्ञ कोण आहे तो आत्मा आहे. आणि मग त्याचा प्रवास सुखाचा होण्यासाठी काय व्हायला पाहिजे तर आपले बुद्धी बलवान पाहिजे. आणि बुद्धी बलवान असेल तर ती काय करते आपले मन आणि इंद्रियांवरती अनुशासन करते. मग हा आपण भाग समजून घेतला. मग बुद्धी बलवान करण्यासाठी काय करायचं, आपण भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप करायचा, किंवा भगवद्गीता भगवद्गीतेतील उपदेश, किंवा आपली इंद्रिय जी असते भगवंतांच्या भक्तीमय प्रेमय सेवेमध्ये नवविधा भक्तीमध्ये गुंतवून ठेवणे. तर त्याद्वारे काय करतो आपण, तर भगवंतांची प्राप्ती आपण करू शकतो, किंवा ह्या सगळ्या विकारातून आपण मुक्त होऊ शकतो. आता आपण पुढे जाऊ. अगं आवाज ऐकू येत आहे ना? थोडासा व्हिडिओ मी ऑफ केलाय आवाजाची क्लॅरिटी यावी म्हणून. नेटचं थोडस उपलब्धी कमी आहे असं मला वाटतं. सर्वांना हो आवाज मला ऐकू येतो येतोय ना आवाज. माझा? हो, येतोय. हा हा हरे कृष्णा. कट झाला तेरा तर पॉइंट सांगा हा, त्यासाठी विचारूया. हा नक्की नक्की 13.8 ते 12. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, नित्य अहंकार रहित, जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादी मधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळ इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टीमध्ये समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती एकांतवासात राहण्याची उत्कंठ इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याच्या तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण. हा मातागी म्हणतो ते सगळं ज्ञान आहे, आणि ह्या सगळ्या व्यतिरिक्त जे ते अज्ञान आहे. मग ज्ञान काय ते आपण आता पुढच्या स्लाइड मध्ये अगदी एक एक पॉइंट वाईज समजून घेऊया. हा सोपं जाईल आपल्याला समजायला. मग आता जी पुढची स्लाइड घेऊया आपण. काय क्लिअर नाही दिसत आहे. हा हे मुद्दे मी म्हणजे सांगते की नम्रता, तर नम्रता म्हणजे काय की आपण भक्तिमय प्रेमे जेव्हा सेवा करतो तेव्हा आध्यात्मिक प्रमाणित जे गुरु असतात, प्रमाणित आध्यात्मिक गुरु, तर त्यांचा स्वीकार करतो तेव्हा आपण काय केलं पाहिजे की आपण खूप नम्रतेने म्हणजे आपण मान अपमान अशा दृष्टीने म्हणजे विचार करणं पद्धतीने की इतरांकडून मला मान मिळाला पाहिजे यासाठी उत्सुक असणं चुकीचं आहे. कारण आपलं आपण म्हणजे काही शरीर नाही हो की नाही, आपण म्हणजे आत्मा आहोत म्हणून अमानित्व पाहिजे. आणि आपल्याला कसे पाहिजे, अंगी नम्रता पाहिजे. मग कसं पाहिजे की अहिंसा म्हणजे काय की आपल्याला कुणी आपण म्हणजे आपल्याला कुणी म्हणजे असं कुणाला आपण दुःखात टाकता नाही म्हणजे टाकलं नाही पाहिजे ह्याला म्हणायचं अहिंसा. किंवा आपण काय करतो की जे अज्ञानामुळे देहबुद्धीत फसलेले असतात आणि सांसारिक दुःख भोगत असतात, मग अशांना आध्यात्मिक ज्ञानप्राप्तीच्या स्तरापर्यंत उन्नत आणणं म्हणजे खरी अहिंसा आहे. मग आपण असे प्रयत्न केले पाहिजेत म्हणजे ही खरी अहिंसा आहे. मग आता ह्याच्या पुढचा गुण जो काय आहे तो म्हणजे शांती. तर मनुष्यांकडे काय केलं, काय शिकलं पाहिजे, तर इतरांकडून आपला जर अपमान झाला तर आपण तो सहनशील कर म्हणजे सहन करण्यास शिकलं पाहिजे. म्हणजे आपल्यामध्ये सहनशीलता पाहिजे, जसं भक्त प्रल्हादामध्ये होती. म्हणजे भगवंतांचा भक्त काय करतो तर तो ह्या सगळ्याच्या पलीकडे असतो, म्हणजे तो आध्यात्मिक ज्ञानाच्या आलोचनामध्ये जेव्हा संलग्न होतो तेव्हा काय होतो, तर त्याला भरपूर यातना जरी भोगाव्या लागल्या तरी तो भगवंतांसाठी सगळी संकट सगळी यातना सहन करतो आणि सहनशील बनतो. मग अर्धव म्हणजे काय की आपण असं निष्कपट असलं पाहिजे, म्हणजे सरळ आणि स्पष्ट असलं पाहिजे. म्हणजे एखाद्या शत्रूला सुद्धा आपण स्पष्टपणे सत्य सांगू शकलो पाहिजे. मग आचार्य उपासना म्हणजे काय की गुरूंचा आपण जेव्हा स्वीकार करतो तर प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून आपण म्हणजे जे ज्ञान आहे ते प्राप्त करून मग गुरूंची जी आपल्यावर कृपा होते तर त्याद्वारे आपण त्या कृपेस पात्र व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलेल्या नियमक तत्वांचा आपण पालन करायचं म्हणजे आपण प्रयत्न केला पाहिजे. मग क्षमता नसली तरी गुरुकृपेनं काय होतं की आपली प्रगती होते. आणि मग
गुरुंची जे सेवा करतात त्यांना अशी ज्ञान प्राप्ती होते. म्हणजे ह्याला म्हणायचं आचार्य उपासना. मग शौच म्हणजे काय की आपल्या शरीराची स्वच्छता आपण ठेवतो, म्हणजे आपण आंघोळ करतो, शरीराची वेगवेगळ्या प्रकारे स्वच्छता ठेवतो, पण मग मनाची स्वच्छता काय? तर भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप करायचा बरं का आपण, आणि त्याद्वारे मनावर साचलेली जी आपली पूर्वकर्माची धूळ असते तर ती निघून जाते, आपली शुद्धी होते. तर स्थैर्य म्हणजे काय? तर आपण आध्यात्मिक जीवनामध्ये दृढनिश्चयाने भक्ती साधण्याचे प्रयत्न केले पाहिजे. कधी कधी आपल्याला काही नियमात तत्वांचं पालन करताना अपयश येईल, किंवा कधी कधी आपल्याला सर्वच्या सर्व जमणार नाही, पण म्हणून आपण खचून न जाता काय पण केलं पाहिजे, तर आपण दृढनिश्चयाने आध्यात्मिक जीवनामध्ये प्रयत्न करायचे म्हणजे केले पाहिजे. तर त्याला म्हणायचं स्थैर्य, म्हणजे की दृढनिश्चयी आपण असलं पाहिजे. मग आध्यात्मिक प्रगती करता जे काही हानिकारक आहे तर ते आपण आपण त्याचं टाळलं पाहिजे, म्हणजे प्रतिकूल किंवा हानिकारक. आणि जे आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक आहे त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे. ह्याला म्हणायचं आत्मविनिग्रह बरं का. म्हणजे आपली जी इंद्रिय असतात ती इतकी इतकी प्रबळ असतात, तर त्यामुळे काय होतं तर आपण इंद्रिय तृप्तीच्याच पाठी लागतो. आणि मग आपण आपल्या म्हणजे आध्यात्मिक जीवनाविषयी सगळं विस्मरणच होतं. म्हणजे आता याचं उदाहरण सांगते की आपली जीभ म्हणजे जिव्हा, त्याचं काम काय आहे तर वेगवेगळ्या पदार्थाचे म्हणजे वेगवेगळ्या पदार्थाची चव घ्यायची बरं का. मग आपल्या जिभेवर जर नियंत्रण केलं, आपल्या तिला आपण संयमित केलं तर काय होईल, दोन कार्य असतात, एक तर चव घ्यायचं आणि बोलायचं. मग अनावश्यक आहे ते बोलायचं आपण टाळलं पाहिजे. आणि कृष्ण प्रसादाचंच आपण सेवन केलं, किंवा कृष्णांच्या पवित्र महामंत्राचा जप केला, कृष्ण कथाच आपण सांगितल्या, कृष्णांच्या पवित्र महामंत्राचा जप आपण तोंडाने करायचा प्रयत्न केला, आणि जे निरर्थक अनावश्यक बोलणं आपण टाळलं तर तो योग्य पद्धतीचा जिव्हेचा उपयोग होईल हो की नाही. मग अशा पद्धतीने आपण इंद्रियांचं संयमन करायचं, म्हणजे आपल्या प्रत्येक इंद्रियाला असं भगवंताच्या भक्तीमध्ये संलग्न करायचं. कानाने आपण कृष्ण कीर्तन ऐकलं, नेत्राने आपण श्रीकृष्णांची सुंदर रूप आहे तर ते पाहण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर कानांनी कृष्ण कथा आपण ऐकू शकतो, किंवा नाकांनी आपण श्रीकृष्णांना अर्पण केलेली जी फुलं असतात ना तर त्याचा सुवास घेतला तर आपली शुद्धी होते. म्हणजे हा भक्तिमय सेवेचा एक प्रकारे मार्ग आहे, आणि त्याद्वारे आपण कसं होतं आपल्या इंद्रियांना मनाला भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये म्हणजे रत करू शकतो. मग आता आपण ह्याच्या पुढे बघितलं की आपला जो मिथ्या अहंकार असतो, की आपला मिथ्या अहंकार म्हणजे काय की आपण देह आहोत असं मानणं. मग खरा आपला अहंकार म्हणजे काय, वास्तविक अहंकार ज्याला म्हणतात, की आपण देह नसून आत्मा आहे हे जाणणं म्हणजे वास्तविक अहंकार आहे. मग हा नेहमी आपल्यामध्ये असतोच. मग मिथ्या अहंकार हा निंदनीय आहे, म्हणून आपण त्याचा त्याग केला पाहिजे. मग म्हणजे त्याचा त्याग करतो म्हणजे काय, तर आपली जी देहबुद्धी आहे ती आपण त्यावेळेला त्यागतो. म्हणजे आपण ह्या प्रकृतीच्या तीन गुणातून बाहेर पडून आपली ही देहबुद्धी त्यागून हा मिथ्या अहंकारातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करायला पाहिजे हो की नाही. मग आता आपण पुढे काय समजून घेतलं की अलिप्तता म्हणजे काय, की आपल्या ज्या आसक्ती असतात हो की नाही या कधी संपतच नाहीत. म्हणजे आपली पुत्र पत्नी मुलं बाळ आपली जी म्हणजे संपत्ती, तर हे आपल्याला सतत म्हणजे याच्याविषयी आसक्ती वाटत असते. मग ह्याविषयी अनासक्त होऊन आपण म्हणजे आपल्याला म्हणजे त्यांच्याविषयी म्हणजे स्वाभाविक प्रीती म्हणजे अपेक्षित आहे, पण आध्यात्मिक प्रगतीसाठी ते जर अनुकूल नसतील तर आपण त्यांच्यावर आसक्त जास्त असू नये. किंवा घर सुखी बनवण्याचा सर्वोत्तम मार्ग काय, तर कृष्ण भावना भावित घरातल्या सगळ्या लोकांना आपण करू शकतो. त्यांना कृष्ण भावनेमध्ये आणून कृष्णाच्या पवित्र महामंत्राचा जप सांगून आपण सर्वजण कुटुंबात भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप करू शकतो, कृष्ण प्रसाद ग्रहण करू शकतो, भागवतगीता भागवतातले उपदेश किंवा गोष्टींविषयी कथांविषयी चर्चा करू शकतो, अर्चविग्रहांची पूजा करू शकतो. अशा आपण सुखी म्हणजे सुख कुटुंब बनवू शकतो. आणि मग आपल्याला या चार तत्वांचं आचरण करायला आवश्यक आहे कृष्ण भावनेच्या विकासासाठी. मग कौटुंबिक म्हणजे आपण असं जर बसवू शकलो तर कौटुंबिक जीवनातली आपली कर्तव्य कर्म संपली तर मग आपल्याला म्हणजे जी आपण व्यवस्थितपणे पार पाडत असतो तर ती आपण संपवून संन्यास आश्रम स्वीकारण्याची काही आवश्यकता नाही. तर आपण गृहस्थ आश्रमातील म्हणजे जीवन आहे तर ती कर्तव्य कर्म जी आहेत कौटुंबिक जीवनाविषयीची, तर ती करत असताना आध्यात्मिक जीवनाविषयी ते कौटुंबिक जीवन आपल्याला जर अनुकूल नसेल तर आपण त्याचा गृहस्थाश्रमाचा त्याग करू शकतो. म्हणजे अर्जुनाने श्रीकृष्णांचा साक्षात्कार म्हणजे होण्यासाठी किंवा सेवा करण्यासाठी त्यांनी काय केलं, सर्वस्वाचा पण त्याग केला हो की नाही. स्वजनांना मारण्याची म्हणजे आपले जे नातेवाईक आहेत कुटुंबातले लोक आहेत त्यांना मारण्याची इच्छा नव्हती, पण जेव्हा त्याला आपलं म्हणजे समजलं की हे सगळे कुटुंबीय भगवत साक्षात्कारामध्ये अडथळा आहे, तेव्हा त्यांनी त्याग केला आणि मग त्यांनी युद्ध केलं.
आणि तिथे त्याचे सगळे बंधू नातेवाईक जरी मारले गेले तरी त्यांनी कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य केलं. मग आपली अशी वृत्ती असली पाहिजे किंवा आपण अशा पद्धतीने अनासक्त राहिलो पाहिजे. मग आपली चित्तशुद्धी म्हणजे काय? तर आपण ह्या म्हणजे ह्या सगळ्या आध्यात्मिक जीवनामध्ये जेव्हा येतो तर आपण ह्या भौतिक गोष्टीमध्ये विचलित नाही झाले पाहिजे, किंवा असे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये आपण त्या संगतीमध्ये राहणं टाळलं पाहिजे. म्हणजे काय? कुसंग टाळला पाहिजे. म्हणजे एकांतात आपण म्हणजे आपण राहून आपला किती कलाय पाहिलं पाहिजे, किंवा आपण स्वतःची परीक्षा घ्यायची की आपण कशा पद्धतीने एकांतात राहू शकतो आणि तेव्हा आपण काय करतो. मग एखादा भक्त असतो साहजिक, त्याला काय ना खेळ, चित्रपट किंवा असे सार्वजनिक उत्सव समारंभ याच्यात काही सारस्य नसतं. तर तो काय करतो, त्याला तो कालापूर वाटतो आणि तो काय करतो भगवंतांच्या नित्य भक्तिमय प्रेमय सेवेमध्ये राहतो. आणि मग अशा पद्धतीनं तो म्हणजे अशा कुसंगापासून दूर राहतो. मग हे आपण स्वतःच म्हणजे एक प्रकारे निरीक्षण केलं पाहिजे आणि त्याद्वारे आपण भक्तिमय प्रेमे सेवेत येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग अशा पद्धतीने आपल्याला अखंड भक्ती सेवामध्ये राहण्याचे प्रयत्न करता आले पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. तेरा पॉइंट 13, ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता काय वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादि आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणाच्या पलीकडे आहे. श्री कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्ञेय म्हणजे काय? ज्ञेय म्हणजे जाणून घेण्यासारखे, बरं का? म्हणजे जे आपण जाणून घेऊ शकतो. म्हणजेच काय की ज्ञेय म्हणजे आपण हे ज्ञान आहे तर या ज्ञानाने काय आपण जाणून घेतलं तर आत्मा आणि परमात्मा या दोनांच्या ज्ञानाने आपण काय करणार आहोत हे जाणून घेऊन, तर आपण याद्वारे समजून घेणार आहोत की भगवंतांची प्राप्ती कशी करायची. म्हणजेच काय की हे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. म्हणजेच काय? अनादि आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म म्हणजे भगवंत ना हे भौतिक जगाच्या कार्यकारणाच्या पलीकडे आहेत हे आपण तेव्हाच समजू शकतो जेव्हा आपल्याला आत्मा परमात्मा ह्याविषयी ज्ञान होईल, किंवा आपलं शरीर काय आहे, आपण कोण आहोत हे सगळं समजेल. आणि म्हणून भगवंत याला पुष्टी देतात की काय म्हणतात की भगवंतांच्या परमात्मा रूपाचं म्हणजे वेदांनी सुद्धा म्हणजे वर्णन केलंय. पहा की भगवंत कसे प्रधान क्षेत्रज्ञ आहेत आणि ते त्रिगुणांचे स्वामी आहेत, बरं का? आणि मग असे जे त्रिगुणांचे स्वामी आहेत त्यांना आपण जाणून घेणं तर हेच ज्ञेय असू शकतं. म्हणजे काय की आपलं ज्ञान मिळवण्याचं ज्ञेय म्हणजे ध्येय किंवा जाणून घेण्यासारखं हे सगळं ज्ञान आपण कशाला घेतलं तर भगवंतांची प्राप्ती कशी करायची, भगवंत म्हणजे कोण आहेत आणि मग त्यांची स्वरूप स्थिती कशी आणि आपण कोण आहोत हे समजण्यासाठी मला म्हणायचं ज्ञेय. मग आता आपण पुढे जाऊ. 13.15, सर्व इंद्रिये गुणाभासम सर्व इंद्रिये विवर्जितम असक्तम सर्वुच्चैव निर्गुणम गुणभोग रुच. परमात्मा हा सर्व इंद्रियाचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर हा भाग समजून घ्या की भगवंत हे सगळ्या जीवांचं इंद्रिय हे सगळं भगवंतांपासून निर्माण होतं हो की नाही, आपण हे समजून घेतलं. मग पंचमहातत्व म्हणजे महाभूत किंवा हे सगळे जे 24 महत्तत्व आहे त्यापासून आपण बनलो. मग हे सगळं भगवंतांच्यामुळे मिळालं आपल्याला की नाही, त्याद्वारे आपली निर्मिती. मग आपली इंद्रिय पण त्याद्वारेच बनली ना ह्या 24 महत्तत्वांद्वारे. मग इंद्रिय जी आहेत ना आपली तर ही कशी आहेत, आपली भौतिक आहेत. पण भगवंतांची इंद्रिय कशी आध्यात्मिक आहे आणि त्यामुळे आपली जी इंद्रिय असतात तेव्हा म्हणजे आपण म्हणजे आपली जी इंद्रिय आपण भौतिक प्रकृतीमध्ये जेव्हा म्हणजे येतो तर ही सगळी बद्ध जीवनामध्ये आपली भौतिक तत्वांनी एक प्रकारे आच्छादित असतात. ओके. आणि म्हणून म्हणजे इंद्रियांच्या ह्या प्रत्येक म्हणजे ज्या क्रिया होत असतात तर त्या कशा असतात, म्हणजे त्या क्रिया ज्या होत असतात तर त्या प्राकृतिक म्हणजे तत्वांनी म्हणजे प्रकट होत असतात. म्हणजे काय की आपण इंद्रिय तृप्तीसाठी म्हणजे प्रत्येक वेळी काम करतो. मग हे जे 3 गुण आहेत तर ह्यांच्या प्रभावाखाली आपण काम करत असतो. मग भगवंताची इंद्रिय कशी आहेत तर अलौकिक आहेत, दिव्य आहेत. आणि भगवंत काय आहेत तर आपल्या सगळ्यांचे
पालन करत आहेत. आणि असं जरी असलं तरी आपल्या सगळ्यांना हे योग्य सगळं शरीर किंवा हे सगळं प्रदान करतात. ते कसे असतात, अलिप्त असतात, अनासक्त असतात, आणि ते ह्या प्राकृतिक गुणांच्या पलीकडे असतात. म्हणजे आपण इथे येतो तेव्हा ह्या प्रकृतीच्या 3 गुणांनी दूषित होतो आणि त्या 3 गुणांच्या प्रभावाखाली असतो. पण भगवंत काय आहेत, ह्या गुणांच्याही पलीकडे आहेत. आणि म्हणून त्यांना काय म्हटलंय, तर भगवंत हे कसे आहेत, तर मायाशक्तीने प्रदूषित होत नाहीत. आणि ते योग मायेद्वारे स्वतःच्या मूळ शरीरात प्रकट होतात जेव्हा ते मनुष्य अवतार घेतात तेव्हा, बरं का. आणि ते स्वतःच मायाधिपती आहेत. म्हणून म्हणजे काय, की त्यांचा देह कसा आहे, पूर्ण आध्यात्मिक आहे. म्हणून त्यांना सच्चिदानंद म्हणतो का आपण, किंवा भगवान म्हणतो, सहा ऐश्वर्यांनी युक्त. आणि म्हणून ते कोण आहेत, तर ह्या सर्व प्राकृतिक गुणांचे स्वामी किंवा मायाधिपती आहेत म्हणतात. त्यामध्ये हे सगळ्यांच्या या पलीकडे आहेत असं इथे श्रीकृष्ण सांगतात. मग आता आपण पुढे जाऊ.13.16 बहिरंतच्च भूतानां अचरंचरमेव च क्षुष्मत्वात्वज्ञविज्ञेयं दूरस्थञ्चान्तिके तत्तत् परम मतलब सत्य। हाँ आता जी मत पुढची स्लाइड घ्या। परम सत्य सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे। ते क्षुष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याचा किंवा जाणण्याचा ग्रहणशक्ती पलीकडे आहे। ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे। हरे कृष्ण। हरे कृष्ण. आता इथे असं का म्हटलंय, आता जी पुढची स्लाइड घ्या म्हणजे कळेल सगळ्यांना त्याचा अर्थ. हा, की परम सत्य म्हणजे कोणतं, भगवंत, सर्वोच्च नियंत्रक, हो की नाही, परम सत्य. तर हे कोण आहे, तर चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात, अंतरात म्हणजे आपल्या हृदयात, बरं का. प्राणी मात्रांच्या म्हणजे सगळ्या सृष्टीतल्या प्राणी मात्रांच्या हृदयात कोण आहे, परमात्मा स्वरूपच भगवंत आहेत, बरं का. आणि बाहेर म्हणजे काय, की अगदी म्हणजे प्रत्येक चराचरातील चर अचर वस्तू, म्हणजे हलणाऱ्या न हलणाऱ्या किंवा चेतन अचेतन सगळ्यामध्ये भगवंत सूक्ष्म रूपात, म्हणजे अगदी अणुच्या अंतरात सुद्धा प्रवेश करतात. म्हणजे काय, भगवंत कसे प्राणी मात्रांच्या अंतरात पण आहेत आणि त्याचबरोबर ते बाहेरही आहेत. आणि मग ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण करण्याच्या पलीकडे, म्हणजे आपल्या अपूर्ण अशा भौतिक इंद्रियांनी, म्हणजे आपली ती क्षमता नाही, हो की नाही, आपण बद्ध जीव. आणि त्यामुळं आपण की भगवंतांसारखं आपलं स्वरूप परिपूर्ण नाही, किंवा भगवंतांसारखी आपली इंद्रिय कशी नाही, परिपूर्ण नाही. त्यामुळं आपल्या अपूर्ण इंद्रियांनी किंवा ह्या भौतिक इंद्रियांनी आपण त्यांना पाहू शकत नाही, किंवा त्यांचं स्वरूप स्थिती आपण समजू शकत नाही. म्हणजे आपल्या कल्पनेच्या किंवा आपल्या चिंतनाच्या किंवा ग्रहण करण्याच्या शक्तीच्या विचारांच्या पलीकडे असे भगवंत आहेत. त्यामुळे ते अत्यंत दूर असले तरी देखील आपण जर भगवंतांची भक्तीमय प्रेमय सेवा केली ना, म्हणजे जरी आपली मन प्राकृतिक असेल किंवा इंद्रिय अपूर्ण असतील, तरी वेदांनी काय सांगितलंय, की आपण जर भगवंतांची भक्तीमय प्रेमय सेवा केली किंवा कृष्ण भावनामय कर्म केलं, भगवंतांच्या संतुष्टीसाठी केलं, तर आपण भगवंतांना प्राप्त करू शकतो. किंवा एखाद्या म्हणजे भक्ताला त्याची इंद्रिय अपूर्ण असतील किंवा मायेच्या बंधनामुळे किंवा मायेच्या त्रिगुणामुळे तो दूषित जरी असेल, तर भगवंतांच्या भक्तिमय प्रेमय सेवेद्वारे तो काय करतो, भक्ती मार्गाने दृढ होतो. आणि मग भगवंतांचा म्हणजे अशा केलेल्या भगवंताविषयी केलेल्या भक्तीमुळे किंवा भक्तिमय प्रेमय सेवेमुळे त्याची शुद्धी होते. आणि त्याद्वारे तो निश्चित भगवंतांना सतत पाहू शकतो आणि भगवंतांचं अस्तित्व अनुभवू शकतो. आणि म्हणून ते कसे, दूर असले तरी आपल्या जवळी आहेत. म्हणजे असं कोण जाणू शकेल, तर एखादा भक्त भक्तिमय प्रेमय सेवेद्वारे, मग त्याला ज्ञान नसेल किंवा त्याची क्षमता नसेल, पण तो जी सेवा करतो त्याद्वारे, भगवंतांच्या भक्तिमय प्रेमय सेवेद्वारे, तो भक्ती मार्गावर इतका उन्नत होतो की भगवंतांची संतुष्टीसाठी तो पात्र होतो. म्हणजे प्रत्येक कर्म त्याचं भगवंतांच्या संतुष्टीसाठी होतं. आणि त्याद्वारे तो भगवंतांची प्राप्ती करून ते असे दूर असले तरी ते सर्वांच्या जवळ, म्हणजे त्या भक्तांच्या ते जवळ, म्हणजे त्यांना तो अशा पद्धतीनं अनुभवू शकतो. म्हणून भक्तियोगानच त्यांना पाहणं किंवा अशा पद्धतीनं जाणणं शक्य आहे. आता आपण पुढे जाऊ. 13.18 सर्व प्रकारच्या वस्तू सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाची उगम तो आहे। तो भौतिक अंधकाराचा अतीत आहे आणि अव्यक्त आहे। जो ज्ञान आहे तो ज्ञेय आहे आणि ज्ञानाचं ध्येय आहे। तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे। हरे कृष्ण।
हरे कृष्ण. आता त्यांनी काय म्हटलंय की तो सर्व प्रकाशमान वस्तूमधील प्रकाशाचे उगम तो आहे आणि भौतिक अंधाराच्या अतीत आहे. म्हणजे काय की भगवंतांचं जे तेज आहे भौतिक जगतामध्ये, तर ब्रह्मज्योती म्हणजे काय, तर भगवंतांचं तेज. मग ते भौतिक जगतामध्ये कसं प्रकट होतं, तर सूर्य आणि चंद्र आणि ही सगळी नक्षत्र ग्रह तारे यांना प्रकाशमान कोण करतं, तर ह्या ब्रह्मज्योतीतून येणारा प्रकाश सूर्यापर्यंत येतो आणि सूर्याद्वारे ह्या सगळ्यांना प्रकाश मिळतो, हो की नाही. म्हणजे काय, आणि वेदांमध्ये असं आढळून असते, म्हणजे आपल्याला असं सांगितले बरं का, की आध्यात्मिक जगामध्ये म्हणजे जो कृष्ण लोक आहे ना, तर तिथं काही वीज नाही आहे किंवा कुठले ट्यूबलाइट्स नाही आहेत बरं का, तर किंवा तिथं कुठला सूर्य चंद्र नाही आहे, तर तिथं भगवंतांच्या ब्रह्मज्योतीतून येणारे जे प्रकाश किरण आहेत, म्हणजे शरीर जे दिव्य आहे भगवंतांचं, त्यातून निघणारे किरण म्हणजे प्रकाश, म्हणजे निघणारे प्रकाश म्हणजे ब्रह्मज्योती. मग त्याद्वारे कृष्ण लोक हा प्रकाशित आहेत किंवा भौतिक म्हणजे जग कसं आहे आपल्याला, म्हणजे सूर्याचा प्रकाश मिळतो, तसं भगवंतांच्या आध्यात्मिक शरीरातून येणाऱ्या दिव्य किरणामुळं सर्व आध्यात्मिक जगत आहे ना ते प्रकाशित आहे. म्हणजे त्यांना कुठल्या विद्युत साधनावर अवलंबून राहावं लागत नाही. आणि मग इथे पुढे काय म्हटलंय की ते म्हणजे अव्यक्त जरी असलं, भगवंतांचं ज्ञान दिव्य आहे आणि मग ते अव्यक्त जरी आहे किंवा ते ज्ञान कसं आहे, तर वेद काय सांगतात की ब्रह्म म्हणजे केंद्रित किंवा घनरूप असं दिव्य ज्ञान आहे आणि जो मनुष्य आध्यात्मिक जगाची प्राप्ती करायला उत्सुक आहे त्यानं जाणलं पाहिजे की हृदयस्थित भगवंत त्याला ज्ञान, आपण केवळ भगवंतांना जाणल्यामुळंच त्यांची भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा घेणंच त्यांना जाणू शकतो की आपल्या हृदयस्थित जे भगवत आहे ते आपल्याला ते सुद्धा ज्ञान प्रदान करतात आणि त्याद्वारेच आपण हे जाणू शकतो की आपण जन्म मृत्यूच्या बंधना इकडे जाऊ शकू. आणि हे जाणणं म्हणजे ते म्हणजे काय आहे, तर हे म्हणजे ज्ञेय आहे असं म्हटलंय. आता आपण पुढे जाऊ.13.19 अशा प्रकारे क्रियाकलापांचे क्षेत्र शरीर ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. हाँ, आता इथं काय सांगितलं भगवंतांनी की आता अशा प्रकारे ज्ञान म्हणजे काय सांगितलं भगवंतांनी, ज्ञेय म्हणजे काय सांगितलं आणि क्षेत्र म्हणजे काय सांगितलं, हे मग हे माझे जे भक्त आहेत ते जाणून घेऊ शकतात असं का म्हणतात भगवंत. तर भगवंतांचे जे भक्त आहेत ना ते प्रत्यक्षपणे त्यांना म्हणजे हे जे ज्ञान किंवा म्हणजे ज्ञेय आहे हे आपण समजून घेतलं किंवा शरीर आपलं कसं असतं ते थोडक्यात सांगितलं भगवंतांनी. मग या तिघांचं जे एकत्रीकरण आहे ना ह्याला म्हणायचं विज्ञान, म्हणजे भगवत भक्तीचं विज्ञान बरं का. आणि मग भगवंतांची म्हणजे जेव्हा आपण प्रत्यक्ष भक्तिमय प्रेममय सेवा करतो ना, तर ती म्हणजे काय कृष्ण भावना भावित होणं किंवा कृष्ण भावनेनं आपण हे भगवंतांचं स्वरूप किंवा हे सगळं ज्ञान भगवंतांचं हे जाणतो, म्हणजे भगवत भक्तीचं विज्ञान जाणतो बरं का. आणि म्हणजे आपण हे ज्ञानाचा विकास करतो आणि म्हणून भगवंत काय म्हणतात की अशा पद्धतीने भगवंतांच्या भक्तिमय प्रेमे सेवे सेवेद्वारेच एखादा भक्तच भगवंतांच्या स्वभावाची म्हणजेच भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. म्हणजे इथे चित्रात दाखवलंय पहा की दोन पक्षी आहेत, तर एका पक्षी येतो काय साक्षी म्हणजे साक्षी रूपाने भगवंत आपल्या हृदयात परमात्मा स्वरूपच स्थित असतात आणि आपल्याला आवश्यक असणारं कर्म करण्यासाठी ज्ञान किंवा स्मृती भगवंत जेव्हा आपण एखादं शरीर धारण करून जीवात्मा म्हणून या भौतिक प्रकृतीमध्ये येतो तेव्हा देत असतात आणि त्याद्वारे आपल्या कर्मांचं नियंत्रण करत असतात. आणि त्याचप्रकारे जे आवश्यक आहे विस्मरण आपल्या म्हणजे कर्मांचं तेही ते त्याचंही नियंत्रण भगवंतच करत असतात. म्हणजे पहा, आणि आपला जो हा दुसरा पक्ष आहे म्हणजे कोण आहे तो फळ खाणारा पक्ष, म्हणजे काय तो कर्म म्हणजे जे आपल्याद्वारे ह्या म्हणजे क्षेत्र आपल्याला जे मिळतं भौतिक प्रकृतीमुळे आपल्याला शरीर म्हणून, तर तिचं क्षेत्रज्ञ काय करतो या सगळ्या म्हणजे कर्म करून तो त्यांचा उपभोग घेत असतो आणि त्याद्वारे तो अशा प्रकारे भौतिक प्रकृतीवर एक प्रकारे नियंत्रण करण्याचा प्रयत्न किंवा स्वामित्व गाजवणे, म्हणून त्याला काय म्हटलंय की म्हणजे उपभोक्ता म्हटलंय किंवा उपभोक्ता म्हटलंय. आणि मग परम भोक्ता कोण आहे, तर भगवंत आहे. तर हा भाग आपण इथे समजून घेतला. आता आपण पुढे 13.23 भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादि असल्याचे जाण, त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून
उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हा मग आता भौतिक म्हणजे प्रकृती आणि जीव हे कसे आहेत, तर म्हणजे हे दोन्ही कसे सांगितलेत, तर शाश्वत आहेत म्हणजे पूर्वीपासून आहेत. म्हणजे काय भौतिक प्रकृतीची निर्मिती पहा, म्हणजे निर्मिती होते, त्यानंतर ती कार्यान्वित होते आणि पुन्हा त्याचं म्हणजे प्रलयाच्या वेळी ती नष्ट होते. आणि जीव पण कसा आहे, तर हा शाश्वत आहे, म्हणजे भगवंताचा तो म्हणजे जीवात्मक अंश किंवा अंशात्मक भाग असं आपण म्हणू, किंवा आपण आध्यात्मिक पुल्लिंग आहोत भगवंताचे, म्हणजे हे कसे शाश्वत आहेत. म्हणजे त्यांना काय म्हणजे अनादि, म्हणजे अनादि म्हणजे पूर्वीपासून म्हणजे उपस्थित आहे. मग हे काय होतं की याची म्हणजे हे चक्र चालूच असतं भगवंतांच्या, म्हणजे केवळ इच्छेने भौतिक प्रकृतीची निर्मिती होते, ती कार्यान्वित होते आणि ती नष्ट होते, आणि असं चक्र चालूच राहतं. म्हणून ती कशी आहे की शाश्वत आहे किंवा अनाश्वत आहे, कारण तो आध्यात्मिक स्फुल्लिंग आहे. मग त्याला जे विकार असतात ते कशामुळे असतात, तर जेव्हा भौतिक प्रकृतीमध्ये हा जीव येतो तेव्हा भौतिक प्रकृतीमध्ये काय आहे तर त्याचं नियंत्रण आहे, तर ते म्हणजे त्रिगुणांनी होतं किंवा त्रिगुणांच्या प्रभावाखाली असतो सत्व रजस, त्याद्वारे आपल्यामध्ये विकार उत्पन्न होतात. आणि म्हणून हे विकार कोणापासून होतात, तर भौतिक प्रकृती, आणि त्यानुसार मग आपण कर्म करतो, आणि त्यानुसार जे काही आपल्याला शरीर मिळतं त्यानुसार आपण शरीर हे आपल्याला एक प्रकारे निवासस्थानच मिळतं बरं का, आणि त्याद्वारे आपण कर्म करत असतो. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात की हे सगळं जरी म्हणजे भगवंतांच्याकडून प्रदान होत असलं तरी भगवंत या सगळ्यापासून अलिप्त असतात, तर ते या मायेचे अधिपती किंवा या मायेचेच नियंत्रक असतात, आणि आपण कोण असतो तर मायेच्या प्रभावाखाली असतो. मग पहा आपण वेगवेगळ्या आपले जे कर्म असतात त्या त्या जन्मी, म्हणजे पूर्व कर्मानुसार आपल्याला प्रत्येक वेळी नवीन म्हणजे प्रत्येक मृत्यूनंतर आपल्याला नवीन शरीर मिळतं, आणि असा विविध योनीतून आपला प्रवास होऊन अशा 84 लक्ष योनीतून प्रवास झाल्यानंतर आपल्याला मनुष्य जन्म मिळतो. आता आपण पुढे जाऊ. 13.21 कार्यकरण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते, पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. प्रकृती सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुख दुःखाच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता पहा भौतिक प्रकृती काय करते, भौतिक सगळी कारण आहेत त्यांना कारणीभूत आहे. म्हणजे काय की आपल्याला हे शरीर भौतिक प्रकृती मध्ये आल्यावर मिळतं हो की नाही, म्हणजे एक प्रकारे निवासस्थान म्हणूनच मिळतं बरं का. आणि मग आपण जी काही पूर्वकर्म असतात आपली किंवा मनुष्याच्या ज्या काही इच्छा असतात हो की नाही, तर त्यानुसार भौतिक प्रकृती काय करते आपल्याला विविध प्रकारची एक प्रकारे ही निवासस्थानं पुरवते बरं का. आणि मग आता आपल्याला म्हणजे थोडक्यात की मांजराचं शरीर मिळालंय ते चित्रात दाखवलंय हा, किंवा म्हणजे मनुष्याचं शरीर मिळालं म्हणजे वेगवेगळं, किंवा एखाद्या कुत्र्याचं शरीर मिळालं किंवा एखाद्या डुकराचं शरीर, तर हे निवासस्थान झालं बरं का. आणि त्या निवासस्थानानुसार मग काय होतं की आपलं आपलं कर्म सुरू असतं, म्हणजे भौतिक प्रकृतीनं आपल्याला जे निवासस्थान पुरवलं त्यानुसार आपलं कर्म सुरू झालं, म्हणून ते आपल्या सुख दुःखास कारणीभूत असतं. म्हणजे काय की बघा की आता जर आपल्याला हे शरीर मिळालं तर त्यानुसारच आपल्याला कर्म करावं लागेल ना, म्हणजे त्यावेळेला आपल्यासारख्या जीवांच्या ठाई म्हणजे हे नसतं असं सामर्थ्य की आपण ह्यात ते बदल घडवू शकतो. म्हणजे काय की आपल्याला जर कुत्र्याचं शरीर मिळालं तर त्या कुत्र्याप्रमाणेच आपल्याला वागलं पाहिजे ना, कुत्रा जसा वागतो, किंवा पहा डुकराचं शरीर मिळालं तर आपल्याला डुकरासारखीच विष्ठा खाल्ली पाहिजे, किंवा आपल्याला देवतेचं शरीर प्राप्त झालं तर आपण देवतेसारखं वागलं पाहिजे. म्हणजे आपल्याला जे काही शरीर मिळतं त्यानुरूप आपण वागतो किंवा कर्म करतो, आणि त्यानुसार आपण जी काही सुखदुःख त्या निवासस्थानानुसार आपल्याला ह्या भौतिक प्रकृतीमध्ये मिळतात तर ते आपण उपभोगण्यास कारणीभूत ठरतो असं भगवंत सांगतात. आता आपण पुढे जाऊ. 13.22 पुरुष प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतीति जान गुणान् कारणं गुणसंगोऽस्य सद्यस्नो ज्ञोनिज्जल्मसु. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला युद्ध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. म्हणजे आपण आता हे सगळं अभ्यासलं की आपण प्रत्येक मुक्तीच्या वेळी काय करतो, तर आपण निर्जय जशी वस्त्र आपण घालतो त्यानुसार काय करतो
तर आपला आत्मा जो असतो तो एका देहातून दुसऱ्या देहामध्ये जातो, आणि मग आपल्याला ज्या आसक्ती असतात भौतिक त्यानुसार आपल्याला शरीर मिळतं, म्हणजे त्यानुसार आपल्याला आपलं वस्त्र मिळतं बरं का, आणि मग आपली जी अशी जी वस्त्र असतात तर त्या म्हणजे आपल्या जे कशामुळे प्राप्त होतात तर आपल्या भौतिक इच्छामुळे, म्हणजे आपली जी प्रभुत्व गाजवण्याची इच्छा आहे त्यामुळे मग आपल्याला असं राहावं लागतं, म्हणजे कधी कधी आपल्याला देवतेचं शरीर मिळेल, कधी मनुष्याचं मिळेल, कधी पशु, कधी एखादा कीटक होऊ आपण, कधी एखादा संत होऊ, तर कधी आपल्याला ढेकून म्हणजे किंवा एखादा जलचर व्हायला लागेल, म्हणजे अशा सगळ्या जीवा म्हणजे परिस्थितीनं आपल्याला सामोरं जायला लागतं पहा, आणि अशा पद्धतीनं अशा त्रिगुणांच्या म्हणजे आधिपत्याखाली आपण भौतिक प्रकृतीशी संघ केल्यामुळं अशा पद्धतीचं कष्टमय दुःखमय आपल्याला जीवन व्यतीत करायला लागतं, आणि मग अशा विविध योनींतून आपल्याला अशी विविध म्हणजे बरे वाईट प्राप्त होते, म्हणजे काय की अशी सुख दुःख प्राप्त होतात, आणि ही कशामुळे होतात तर आपण भौतिक प्रकृतीमध्ये आलो की जीवात्मा म्हणून जरी आपण विशुद्ध असलो तरी प्रकृतीच्या 3 गुणांशी आपला संघ होतो आणि त्यांच्या प्रभावाखाली आपण काम करतो, आणि त्याद्वारे मग काय होतं की आपण जसं कर्म करू त्यानुसार आपल्या इच्छा म्हणजे किंवा आपल्या ज्या काही भौतिक वासना असतात आदी काळापासून संचित तर त्यानुसार आपल्याला शरीर मिळतं, आणि त्याद्वारे मग आपण त्या त्या वेगवेगळ्या योनीतून आणि त्या त्या शरीरांचा आपण प्रवास करत अशा पद्धतीनं प्रत्येक म्हणजे शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये आपण म्हणजे प्रत्येक मृत्यूच्या वेळी म्हणजे ते एक शरीर बदलून आपण दुसऱ्या शरीरात जात असतो. आता आपण पुढे जाऊ. तेरा पॉइंट 23. उपदृष्टानुमंताच्च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुषस्वरः. तरीही या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे, जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. हाँ, मग भगवंत काय म्हणतात की एक दिव्य भोक्ता म्हणजे काय, आपल्या हृदयामध्ये भगवंत म्हणजे परमात्मा स्वरूपात असतात की ज्याच्या पूर्वी विष्णू स्वरूप आहे बघा, तर दिव्य भोक्ता म्हटले म्हणजे काय की परम भोक्ता किंवा परम नियंत्रक, परम क्षेत्रज्ञ म्हटलंय, आणि तो कसा अच्युत आहे, आणि तो भगवान आहे म्हणजे सर्वोच्च नियंत्रक आहे, आपल्या सगळ्या कर्मांचं तो नियंत्रण करतो किंवा मालक आहे असं म्हटले सर्व, आणि देखरेख करणार म्हणजे त्याच्या देखरेखीखाली आपली सगळी कर्म होत असतात, आणि तो आपल्याला अनुमती देणारा किंवा सर्वश्रेष्ठ असा भोक्ता आहे, म्हणजे काय की त्याचं नाव काय आहे, तो आत्मा नसून परमात्मा आहे, आणि तो म्हणजे कसा आहे तर अलौकिक आहे, म्हणजे काय की त्याच्याद्वारे आपल्या म्हणजे शरीराचं सर्व किंवा आपलं सर्व नियंत्रण होतं, आणि म्हणून त्याला आपण परमात्मा म्हणून ओळखतो, आणि मग भगवंत भगवंत हे काय परमात्मा आहेत, आणि मग जीव हा कोण आहे, भगवंताचा नित्य अंश आहे, आणि म्हणून आपल्या आपल्याला काय म्हटलं जातं, भगवंतांची तटस्थ शक्ती म्हटली जातं, आणि मग भगवंतांनी आपल्याला हे थोडस स्वातंत्र्य दिले तर ते त्याद्वारे काय करत असतो तर आपण स्वतंत्रपणे कर्म करण्याची जी प्रवृत्ती आपली किंवा आधी म्हणजे आपल्याला जे प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची वृत्ती आहे, तर त्याद्वारे आपण वेगवेगळ्या इच्छांद्वारे कर्म करतो आणि त्यानुसार आपल्याला शरीर मिळतं, पण असं जरी शरीर मिळालं तरी आपण हृदयस्थ जे परमात्मा असतात त्याच्या नियंत्रणाखालीच आपली कर्म होत असतात, म्हणजे आपल्याला जे आंशिक स्वातंत्र्य दिले तर त्याद्वारे आपण म्हणजे स्वतःला स्वामी समजलं आणि स्वतःच्या इच्छा इंद्रिय तृप्तीसाठीच कार्य केलं तर तो काय होईल, आपल्या आंशिक स्वातंत्र्याचा दुरुपयोग होईल, मग आपण काय केलं पाहिजे, भगवंत परमात्मा स्वरूपात आपल्या हृदयात स्थित आहेत, साक्षी आहेत, हे समजून घेऊन आपण भगवंतांचे नित्य अंश आहोत, आणि त्याद्वारे आपल्याला जे भगवंतांनी वेगळं रूप दिलंय म्हणजे स्वरूप दिलंय आणि आंशिक स्वातंत्र्य दिलं तर त्याचा उपयोग म्हणजे काय की भगवंतन आपले नित्य स्वामी असून आपण त्यांचे नित्य सेवक आहोत हे नातं जाणून घेणं, त्याचं विस्मरण झालं, त्याद्वारे भक्तीमय प्रेमय आपण भगवंतांची सेवा करणं म्हणजे काय होईल, त्याद्वारे आपल्याला भगवंतांची किंवा त्या परमात्म्याची प्राप्ती होईल, किंवा आपल्या हृदयस्थ परमात्मा मग काय करतो आपल्याला ज्ञान द्यायला सुरुवात करतो, आणि असा जो परमात्मा असतो की जो सच्चिदानंद आहे तर त्याला म्हणजे तो आपल्या हृदयात स्थित असल्यामुळे म्हणजे त्याच्यावर पूर्ण आपण श्रद्धा ठेवू, म्हणजे भगवंतांच्या ठायी आपण जेव्हा स्वतःला दृढ करतो तेव्हा निश्चितच आपली म्हणजे भक्ती मार्गावर प्रगती होते. मग आता आपण पुढे जाऊ. 13.24. जो भौतिक प्रकृती जीव आणि त्रिगुणांचे विकास त्रिगुणांचे विकार या संबंधी तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते,
त्याची स्थिती कशी असली तरी त्याच्या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. हाँ, माता भौतिक प्रकृती परमात्मा जीवात्मा यांचा संबंध स्पष्ट ज्ञान आपण जेव्हा घेतो ह्या संबंधित, तेव्हा काय होतं की आपल्याला म्हणजे आध्यात्मिक ह्या वातावरणामध्ये आपण प्रवेश करण्यास किंवा असे पात्र होतो म्हणजे मोक्ष प्राप्तीसाठी. म्हणजे हे ज्ञान जेव्हा घेतो तेव्हा काय करतो आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागतो की नाही. आणि मग त्याद्वारे काय करतो आपण आध्यात्मिक जे प्रमाणित गुरु आहेत साधू पुरुष आहेत यांचा संघ घ्यायचा प्रयत्न करतो किंवा त्यांच्याद्वारे किंवा त्यांच्या सत्संगाद्वारे त्यांच्या उपदेशाद्वारे त्यांनी दिलेल्या ज्ञानाद्वारे आपण काय करतो की भगवद्गीतेच्या ज्ञानाद्वारे सुद्धा आपण कृष्ण भावनेमध्ये येण्याचा प्रयत्न करतो, कृष्ण भावना भावित होण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा पद्धतीनं आपण जे आपण या भौतिक प्रकृतीमध्ये जे जीव असते ना, काय म्हटलं पती जीव असं म्हणतात, कारण आपल्या वती ह्या सगळ्या अशुद्धी असतात. आणि मग आपलं हे जे दूषित हृदय आहे तर त्याच्यावरच्या ह्या मायेच्या अशुद्धी सगळ्या दूर होत जातात आपण जे भक्तिमय प्रेम्य सेवा करतो. आणि त्याद्वारे मग आपण भगवंतांची प्राप्ती केली पाहिजे किंवा भगवंतांचे आपलं जे नातं आहे ते त्याचं विस्मरण झाले तर ते पुन्हा जागृत करून आपण कृष्ण भावनेचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे. हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा त्याला काय म्हणायचं की हे ज्ञान आपल्याला प्राप्त होतं. आणि मग ह्या ज्ञानाद्वारे काय करतो आपण भगवंतांच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो. आणि असे प्रयत्न होतात तेव्हा म्हणजे काय होतं आपल्याकडे भगवंतांची भक्तिमय प्रेमे सेवा होते की त्याद्वारे आपल्याला ह्या भौतिक जगतातून किंवा ह्या भौतिक जगतातील प्रकृतीच्या 3 गुणाच्या बंधनातून मुक्त कसं व्हायचं तर हे समजू येतं. आणि आपले तसे प्रयत्न होतात भक्तिमय सेवेचे आणि त्याद्वारे आपण म्हणजे अशा सेवेद्वारे भगवंतांची भक्तिमय सेवा करून किंवा प्रेममय सेवा करून आपण भगवद्धामाची किंवा भगवंतांची प्राप्ती करू शकतो. हा भाग आपण समजून घेतला. आणि त्यामुळे काय होतं की वर्तमान स्थितीत आपण अशा असलो बद्ध अवस्थेत तरी आपण अशा सेवेद्वारे भगवंताची प्राप्ती करू शकतो किंवा मोक्षाची आपण प्राप्ती करू शकतो असं भगवंत सांगतात. मग आपण पुढे जाऊ. आणि त्यामुळे काय होतं की आपण पुन्हा परतून येत नाही ह्या म्हणजे भौतिक जगामध्ये पुन्हा परतून येत नाही ह्यासाठी भगवंत असं सांगतात. मग आपण पुढे जाऊ. 13.25. काही ना ध्यानाद्वारे, काही ना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काही ना निष्काम कर्माद्वारे फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता प्रत्येकाचे टप्पे आहेत हो की नाही. आपण ध्यान योगाद्वारे काही जण भगवंतांची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करतात, तर काही जण काय करतात ज्ञानाची म्हणजे ज्ञान मार्गाद्वारे, तर काही जण निष्काम कर्म म्हणजे काय कर्माची आसक्ती त्यागायची आणि त्याद्वारे भगवंतांच्या प्राप्तीचे प्रयत्न करू शकतात. म्हणजेच काय की भगवत भक्त आहेत ते आध्यात्मिक ज्ञानामध्ये अशा प्रकारे स्थित असतात की ते अशा म्हणजे सगळे जे म्हणजे वेगवेगळे जे साधन आहेत भगवत भक्तीमध्ये दृढ होण्याचे, तर त्याद्वारे त्या वेगवेगळ्या साधनांद्वारे ते आध्यात्मिक ज्ञानामध्ये स्थित होतातच. आणि त्याद्वारे म्हणजे भक्ती मार्ग म्हणजे जे मूळ आपलं गंतव्य आहे की भक्ती मार्गावरती जाणं किंवा भक्ती मार्गावरती दृढ होणं आणि भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे मग ते काय करतात की भगवंतांची प्राप्ती करण्याचा असा प्रयत्न करतात. आणि ते सर्वजण जाणतात की भगवंत हे भौतिक प्रकृतीच्या पलीकडे असे आहेत, त्यांचे पुरुषोत्तम आहेत. हे सगळ्यांना तेव्हा भगवंतांची स्वरूप स्थिती आणि आपली स्वरूप स्थिती हेच ज्ञान होतं. आणि त्याद्वारे ते काय करतात भगवंतांची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच काय ते कृष्ण भावनामय होतात आणि भक्ती सेवेमध्ये म्हणजे भक्ती सेवेमध्ये रत होतात. आणि त्या स्तरापर्यंत जेव्हा ते येतात तेव्हा ते काय करतात भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवंतांची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करतात. मग तेव्हा त्यांची चेतना खूप शुद्ध असते, मग त्यामुळे जे त्यांचं होत असतं भगवंतांचं पवित्र महामंत्राचं जप ते एक प्रकारचं ध्यानच घडतं. आणि अशा पद्धतीने ते परमात्म्याचा शोध घ्यायचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात कोणी ज्ञानाचा अनुशील कोणी हठयोग किंवा अशा अभ्यासाद्वारे म्हणजे किंवा ध्यान मार्गाद्वारे म्हणजे ही जी साधना आहेत भक्ती योगापर्यंत जाण्याची, तर ह्याद्वारे वेगवेगळ्या पद्धतीने भगवंतांची प्राप्ती करण्याची भगवंतांना जाणून घेण्याची भगवंतांची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतात. पण आपलं खरं गंतव्य काय भक्ती मार्गाचं अनुशीलन म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा आणि त्याद्वारे आपल्याला भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. आणि ह्या इतर साधनांद्वारे काय होतं आपण भक्तिमय प्रेममय सेवाद्वारे आपण म्हणजे जशी शरणागती प्राप्त होतो तसंच म्हणजे
प्रत्येक मार्गाने आपण शरणागती जेव्हा प्राप्त करतो आणि भगवंतांची सेवा किंवा भक्तीमय प्रेमय सेवेचं अनुकरण करतो तेव्हाच आपल्याला भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. हा भाग इथं आपण समजून घेतो. आता आपण पुढे जाऊ.13.26 पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याचा त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्ममृत्यूचा मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. इथे चित्रात दाखवले पहा, माता देवहूती आहेत, कपिल मुनी हे भगवंतांचा अवतार होते, तर त्यांच्याकडून त्यांनी ज्ञान प्राप्त केलं. आणि मग आध्यात्मिक ज्ञान नसलं तरी केवळ श्रवण भक्तीने पहा, एखादा माणूस काय होतो तर श्रवणाद्वारे इतकी प्रगती, म्हणजे श्रवण भक्ती इतकी महत्वाची आहे की आधुनिक जगामध्ये कृष्ण भावनांचा म्हणजे जो प्रसार आहे ना, तर म्हणजे त्याच्यामध्ये भगवंतांनी म्हणजे जे आपले चैतन्य महाप्रभूंनी जो अवतार घेतला भगवंतां म्हणजे त्यांच्या स्वरूपात, तर श्रवण भक्तीवर अधिक भर दिलाय. कारण आपण जर आपल्यासारख्या सामान्य व्यक्तींनी जर एखाद्या उच्च आध्यात्मिक अधिकाऱ्यांकडून जर श्रवण केलं ना, तर निश्चित आपली प्रगती होते, म्हणजे आपली एक प्रकारे शुद्धी होती बा, की श्रवण भक्तीचं महत्व आहे. मग आपण चैतन्य महाप्रभूंच्या म्हणजे मार्गदर्शनानुसार हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे, ह्या जर पवित्र महामंत्राचा जप केला तर निश्चितच काय होतं, ह्या ध्वनीच्या श्रवणाने देखील आपली म्हणजे शुद्धी होते. म्हणून आपण काय केलं पाहिजे, अशा शुद्ध भक्तांकडून आत्मसाक्षात्कारी व्यक्तींकडून ह्या महामंत्राचा जप श्रवण केला पाहिजे, किंवा आपण सुद्धा तो त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा करून किंवा त्या जपाचं श्रवण तर आपण करू, किंवा भगवंतांच्या विषयी कथा लीला यांचं श्रवण करून श्रवण भक्तीद्वारे आपण आपली शुद्धी करून घेऊन भक्ती मार्गावर दृढ होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे काय की जे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण भगवंतांची जी नवविधा भक्ती करतो त्यातला श्रवण विधी आहे ना, तर त्याला अत्यंत महत्व दिले आहे. त्याद्वारे आपण उन्नत होऊ शकतो किंवा भौतिक जीवनाच्या पलीकडे जायला श्रवण भक्तीचा खूप उपयोग होतो आणि त्याद्वारे आपण भगवद्धानाची प्राप्ती करू शकतो. म्हणजे पहा श्रवण भक्तीचं किती महत्व आहे. आता आपण पुढे जाऊ. 13.27 हे भरत शर्मा, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते हे जाण. हरे कृष्ण. हा मग आता भौतिक प्रकृती म्हणजे काय, तर म्हणजे तर ते भगवंतांची भौतिक म्हणजे जी काही शक्ती आहे आणि आध्यात्मिक यांचा संयोग आहे बर का. म्हणजे भौतिक प्रकृती मध्ये जे म्हणजे वृक्ष आहेत, पर्वत आहेत, म्हणजे चर म्हणजे हलणारे आणि अचर म्हणजे म्हणजे न हलणारे म्हणजे, तर मग हे म्हणजे काय, तर भगवंतांची भौतिक प्रकृती किंवा भौतिक शक्ती आणि परा प्रकृती म्हणजे काय आध्यात्मिक शक्ती यांचा संयोग म्हणतात. तसेच जीव पण त्यामुळेच निर्माण होतात. म्हणून भगवंतांनी काय सांगितलंय की हे सगळं जे आहे तर हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हे सगळं त्यांच्या केवळ संयोगामुळे, म्हणजे काय क्षेत्र म्हणजे आपलं भौतिक शरीर, तर ते भगवंतांच्या भौतिक शक्तीमध्ये मुळे म्हणजेच काय, तर ती अपरा शक्ती आहे किंवा भौतिक म्हणजे शक्ती आहे. आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आपला आत्मा, तर तो भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आहे. तर ह्यांच्या संयोगापासून निर्माण होते हे तू समजून घे असं भगवंत सांगतात. आणि ह्या दोन्हीचं नियंत्रण मात्र कोण करतात, तर भगवंतच करतात. मग हे आपण समजून घेतलं. असं आपण पुढे जाऊ. 13.28 समसर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनशः स विनश्यन्तं यः पश्यन्ति स पश्यन्ति. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. म्हणजे पहा इथे चित्रात दाखवलंय हरे कृष्ण की प्रत्येक देहामध्ये जो जीव म्हणजे प्रत्येक जीव जो मनुष्य तो जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो. म्हणजे आपला जो आत्मा आहे त्याच्यासोबत परमात्म्याला म्हणजे प्रत्येकाच्या हृदयामध्ये श्रीकृष्ण आहे तो की नाही, आपण भगवंतांचे जीवात्मा का आहोत, म्हणजे आपल्या हृदय आपला जो आत्मा आहे ते पण भगवान श्रीकृष्ण आहे आणि परमात्मा म्हणजे ते पण भगवान श्रीकृष्ण आहेत, साक्षी आहेत परमात्मा स्वरूपात. मग आपल्या ह्या दश्वर देहामध्ये
आत्मा आणि परमात्मा यांचा कधीच नाश होत नाही, कारण ते प्रत्यक्ष भगवंतांचं पुल्लिंग आहे आपला आत्मा म्हणजे, आणि परमात्मा म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांचं विस्तार स्वरूप आहे. मग हे कधीच विनाश होत नाही हे जे जाणतो मनुष्य, मग तो सगळ्यांकडे यथार्थ रूप म्हणजे काय साक्षी भावाने म्हणजे समभावाने, म्हणजे कुणीही असो कुठल्याही योनीतलं शरीर असो, म्हणजे पक्षी असो प्राणी असो किंवा मनुष्य असो हिंस्र पशु असो, त्यांच्याकडे तो यथार्थ भावाने म्हणजे समभावाने पाहतो, त्याला फरक वाटत नाही. कारण ती शरीर म्हणजे काय तर ते त्यांच्यावरची वस्त्र आहेत, आणि त्यांच्यामध्ये कोण आहेत भगवंत आहेत, त्यांच्या स्वरूपात श्रीकृष्ण स्थित आहेत हे तो समजतो. आणि मग शरीर आपण काय होतं आपल्यासारखे अज्ञानी लोक शरीर म्हणून बघतो, आणि मग काय होतं आपण ह्या शरीराच्या संतुष्टीसाठी किंवा इंद्रिय तृप्तीसाठी कार्य करतो, पण आपल्या शरीराचा जेव्हा नाश होतो तेव्हा हे सगळं नष्ट होणार असतं हो की नाही, तर हे जेव्हा आपण जाणतो मग त्यावेळेला असा व्यक्ती काय करतो तर सगळ्यांकडे यथार्थ रूपाने पाहतो, म्हणजे काय की जो हे स्वरूप स्थिती भगवंतांची जाणतो आणि आपली वास्तविक स्वरूप स्थिती जाणतो म्हणजे आपण शरीर नसून आत्मा आहे, तो अशा पद्धतीने यथार्थ रूपाने सगळ्या चर अचर व्यक्तींमध्ये भगवंतांना पाहायला शिकतो असं आपण थोडक्यात. तेरा पॉइंट 29, जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही, याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हा मग जो मनुष्य सगळ्या जीवांमध्ये भगवंत आहे म्हणजे परमात्मा स्वरूपात समान आहे हो की, म्हणजे भगवंत इतके दयाळू आणि कृपाळू आहे की सगळ्यांच्या शरीरामध्ये परमात्मा स्वस्थित आहे बरं का. आणि मग जो हे जाणतो ना तो काय करतो तर भगवंतांचे भक्तिमय प्रेमय सेवाच करतो, आणि त्याद्वारे तो काय करतो म्हणजे स्वतःची कधी अधोगती होऊ देत नाही, म्हणजेच काय की हळूहळू तो आध्यात्मिक जगामध्ये उन्नत होण्यासाठी काय करतो की हे जी इंद्रिय तृप्तीची गोष्टी तो करत असतो किंवा आपल्याला शरीर समजत असतो तर ह्या सगळ्यातून तो अनासक्त होत जातो म्हणजे, आणि त्याद्वारे तो इंद्रियांना संयमित करायला लागतो, आणि त्याद्वारे तो समजून घेतो की भगवंत हे प्रत्येकाच्या शरीरामध्ये समान रूपात आहेत, आणि मग त्याद्वारे तो आपलं जे पूर्ण मन आहे ते भगवंतावर एकाग्र करतो, आणि मग तेव्हा तो म्हणजे भगवंतांची प्राप्ती परम गती म्हणजे काय की मोक्षाची प्राप्ती होणे किंवा भगवंतांची प्राप्ती किंवा आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती होऊन पुढे भगवंतांची प्राप्ती होणे. आता आपण पुढे जाऊ. 13.30, भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काही करत नाही, हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. हरे कृष्ण. हा मग आपण आरशात पाहिलं तर आपला चेहरा दिसतो, तर हे काय सगळं भौतिक प्रकृतीने दिलेलं आपल्याला एक प्रकारचं वस्त्रच आहे म्हणजे आपण आपल्या जीवात्म्याला बरं का. आणि आपलं शरीर म्हणजे काय माहितीये का तर भगवंतांनी आपली इच्छापूर्ती करण्यासाठी एक रचलेलं यंत्रच आहे का, आणि ह्या सगळ्या इच्छामुळे मनुष्य इतका कठीण परिस्थितीत सापडतो आणि इतकी सुख दुःख भोगतो की बस. आपल्याला ही दिव्यदृष्टी विकसित कधी होईल तर जेव्हा आपण समजून घेऊ की मनुष्य हा कोण आहे, आपण कोण आहोत, शरीर नसून आत्मा आहोत, आणि मग ह्या आपला ह्या जो आत्मा आहे त्याला ना हे जे आपलं म्हणजे आपली शारीरिक रचना आहे आणि त्याद्वारे म्हणजे आपल्याला जो काही आपल्या गतकाळातील इच्छेनुसार आपल्याला वर्तमान देह प्राप्त होतो, आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो देह प्रदान होतो आणि त्यानुसार आपण कर्म करतो, म्हणून मग ह्याद्वारे आपल्याला ह्या सगळ्या यातनांना एक प्रकारे सामोरच जावं लागतं. मग हे जेव्हा आपल्याला समजतो तेव्हा आपण काय करू भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करू किंवा आपल्या हृदयस्थित भगवंतांना शरण जाऊ की नाही, आणि मग ह्या सगळ्या यातनांमधून सुटका होऊन या प्रकृतीच्या 3 बंधनातून मुक्त होऊन आपण या सगळ्या म्हणजे दुःखातून म्हणजे त्या दुःखांचा किंवा क्लेशांना पार करून आपण भगवंतांची कशी प्राप्ती होईल आणि पुन्हा या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात कसे अडकून नाही पडू ह्यासाठी प्रयत्न करू हो की नाही. आणि हे प्रयत्न म्हणजे काय तर हे सगळं ज्ञान प्राप्त करून भगवंतांचे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवंतांच्या भक्तीचे विज्ञान जाणून घेऊन भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करण्याचे सगळे प्रयत्न म्हणजे नवविधा भक्ती आपण वेगवेगळ्या शिकलो किंवा आपण भक्तिमय सेवा वेगवेगळ्या कशा पद्धतीने करू शकतो हे शिकलो, मग हे ज्ञान प्राप्त करून आपण भगवंतांची प्राप्ती करू शकतो. अन्यथा काय होतं या सगळ्या मायारूपी यंत्र जे भगवंतांनी म्हणजे तयार केले तर ते त्या सगळ्या आपण इच्छापूर्ती करण्यातच नाही तर गुंतून पडून राहतो, मग हे ज्ञान आपल्याला मिळणं म्हणजेच खरं ज्ञान आपल्याला प्राप्त होणं आहे. आता आपण पुढे जाऊ.
11.33 सॉरी 13.33 आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्म दृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात बसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. हाँ, म्हणजे आता आकाश कसं आहे तर सर्व व्यापी आहे की नाही, भगवंतांची सर्वात मोठी भौतिक शक्तीचं प्रकटीकरण म्हणजे आकाश आहे बरं का. पण हे कसं आहे की सर्व व्यापी असलं तरी कुठल्याही सूक्ष्म वस्तू ते कधी आच्छादलं जात नाही किंवा त्याच्यामुळं म्हणजे ते लिप्त होत नाही. मग तसंच काय आहे की हा आत्मा काय आहे, विविध योनीतून विविध शरीरातून तो प्रवास करतो किंवा विविध प्रकारे तो विविध शरीरामध्ये स्थित होत असतो. प्रत्येक मृत्यूनंतर नवीन शरीर प्राप्त होतं तेव्हा, पण तो सूक्ष्म स्वरूपामुळे म्हणजे आत्म्याचं आपण सूक्ष्म स्वरूप जाणलं की केसांचं जे अग्र आहे आपलं म्हणजे टोकाचा 10,000 वा भाग गेला तो इतका सूक्ष्म आपला आत्मा आहे. तर त्या स्वरूपात होते तो काय करतो, त्या प्रत्येक शरीरामध्ये तो प्रवेश करतो आणि त्या शरीरापासून तो वेगळा म्हणजे अलिप्त राहतो. आणि जसं आकाश आहे ते ह्या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त राहतं. आणि मग म्हणजे आपण हे आपल्याला हे सगळं म्हणजे पाहणं म्हणजे अशक्य आहे आपल्याला डोळ्यांनी की तो कसा जीवाच्या संपर्कात येतो आणि शरीराच्या विनाशानंतर तो कसा बाहेर जातो. म्हणजे कुठल्याही वैज्ञानिकाला सुद्धा हे शक्य झालेले नाही की हा आत्मा आपला कशा पद्धतीने स्थित असतो आणि कशा पद्धतीने बाहेर जातो. पण एक मात्र आहे की तो आपल्या म्हणजे जसं आकाश हे सगळ्यापासून अलिप्त राहतं तर तशा पद्धतीने आत्मा जो आहे तो सूक्ष्म रूपात तो शरीरापासून अलिप्त राहतो किंवा शरीरामध्ये लिप्त होत नाही असं भगवंत सांगतात. म्हणजे सर्वव्यापी आकाश आणि एखाद्या वस्तूचं उदाहरण ह्याला दिलंय म्हणजे तिथे वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात पण त्यापासून आकाश कसं लिप्त असतं म्हणजे वारा मेघ यापासून तो स्वतंत्र अस्तित्व राखून असतं, तसंच आपल्या आत्म्याचं असतं. आपले शरीर वेगवेगळ्या योनीतून वेगवेगळ्या शरीरातून जातं पण स्वतंत्र तो आपलं अस्तित्व व्यापून असतो. आता आपण पुढे जाऊ. 13.34 हे भारता, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण, किती सुंदर अर्थ आहे पहा की जसं एकमेव सूर्य संपूर्ण विश्वाला प्रकाशित करतो आणि सूर्यापर्यंत प्रकाश किरण कोणामुळे येतात तर भगवंतांच्या दिव्य शरीरातून येणारी जी म्हणजे ब्रह्मज्योती ज्याला म्हणतात ते प्रकाश किरण, तर त्यातून जे प्रकाश किरण येतात त्याद्वारे सूर्याला प्रकाश मिळतो आणि सूर्य काय करतो संपूर्ण जगाला प्रकाशित करतो किंवा विश्वाला प्रकाशित करतो. मग तसा अणुस्वरूप सूक्ष्म जीव आहे तो आपल्या हृदयात स्थित आहे बरं का, आणि तो चेतनेद्वारे संपूर्ण शरीर प्रकाशित करतो म्हणजे आपल्या पाहणे ऐकणे बोलणे ह्या सगळ्या क्रिया असतात ना आपण जे सगळं जे काही करतो आपल्या शरीराचा वाढ विकास हे सगळं होत असतं हो की नाही. शरीर वेगवेगळ्या अवस्थातून जातो म्हणजे सगळं कोणामुळे घडतं त्या आत्म्यामुळे घडतं आणि म्हणून काय म्हटलंय हा शरीरातील जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. तेरा पॉइंट 35 जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात ते परमध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथं आता आपण काय समजलो म्हणजे ज्ञानाचे चक्षु हो की नाही, आपण हे ज्ञान घेतलं मग ह्या ज्ञानाचे चक्षुने आपण क्षेत्र म्हणजे काय क्षेत्रज्ञ म्हणजे काय हे सगळं समजून घेतलं ना. आणि परमात्मा म्हणजे क्षेत्र म्हणजे आपलं शरीर आपल्याला कार्यक्षेत्र म्हणून मिळतं, क्षेत्रज्ञ म्हणजे आपला आत्मा, परमक्षेत्रज्ञ म्हणजे परमात्मा किंवा भगवंत असं. तर हे सगळं आपण समजून घेतलं आणि म्हणून हे समजून घेतल्यामुळं काय होतं तर हे ज्ञान मिळवणं आपण हे कशासाठी, तर हे ज्ञान मिळवण्याचं ध्येय म्हणजे ध्येय काय तर त्याद्वारे आपण भगवंतांना कसं प्राप्त करू शकतो हे आपण जेव्हा समजून घेतो आणि त्यासाठी काय करतो आपण सत्संगात जातो तिथे श्रवण भक्ती करतो हो की नाही, मग आध्यात्मिक गुरूंचा स्वीकार करतो आणि अशा पद्धतीने जेव्हा ज्ञान प्राप्त करतो गुरूंच्या विविध उपदेशाद्वारे तेव्हा निश्चितच आपण भक्तिमय प्रेममय सेवा करून गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तीसेवेचे भक्ती साधण्याचे प्रयत्न करून निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करू शकतो किंवा ह्या परमात्माची प्राप्ती करू शकतो. आणि हेच ज्ञान आहे किंवा हेच आपल्या हे सगळं आपण जे ज्ञान घेतलं क्षेत्र क्षेत्रज्ञ आणि परमात्मा तर ह्याचं ज्ञेय म्हणजे काय
तर कशा पद्धतीने आपण या परमात्म्याची प्राप्ती करायची, किंवा परमात्म्याचं स्वरूप काय आहे आणि त्याची प्राप्ती कशी करायची आणि त्याची कृपा कशी संपादन करून आपण पुन्हा या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकू नये आणि भगवद्धामाची प्राप्ती आपण कशी करायची हे जाणून घेणं, तर ह्याला म्हणायचं ज्ञेय. आणि हे सगळं आपण आता समजून घेतलं आणि ह्याद्वारे आपण काय करू शकतो, हे सगळं ज्ञेय आणि म्हणजे हे ज्ञेय आणि ज्ञान हे सगळं मिळाल्यामुळे भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया आपल्याला समजते की काय केलं पाहिजे. म्हणजेच आपण भक्तिमय प्रेरणे सेवा करतो भगवंताची, त्या सेवेद्वारे परमध्येय म्हणजे काय भगवद्धामाची आपण प्राप्तीला पोहोचू शकतो. मग इथे आपला अभ्यास संपला, तर कोणाला काही शंका असेल तर विचारूया. हा थोडासा समजायला क्लिष्ट अवघड असा आहे भाग, पण आपण पुन्हा एकदा वाचलात ना तर आपल्याला समजू येईल. हरे कृष्ण. कोणाला काही शंका आहे?